बंद ठेवा, म्हणजे आपल्याला त्याची क्वालिटी चांगली मिळेल. ह्या महिन्यामध्ये आपण एक वेगळी थीम घेऊन आलो आहे. ह्या महिन्यातल्या 5 शनिवारी आपण वेगवेगळ्या तरुण लोकांबरोबर संवाद करणार आहोत, आणि ह्या तरुणांनी वेगवेगळ्या पद्धतीने जरा हटके अशी कामं केलेली आहेत. ही सगळी जी मंडळी आपण भेटणार आहोत ती आयदर कलाक्षेत्रातली किंवा निसर्गाबरोबर जोडलेली किंवा म्युझिक मधली स्पोर्ट्स मधली अशी असणार आहेत. ह्या करोनाच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी असं वाटलं आम्हाला की आपण काहीतरी वेगळ्या विषयावरती बोलूया आता. म्हणजे थोडासा एक मोटिवेशनचा पण भाग येतो, कारण आपण खूप निगेटिव्ह निगेटिव्ह सध्या ऐकतोय, वाचतोय, बघतोय, तर या सगळ्या निगेटिव्हिटीमधनं बाहेर पडूया आणि एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला ह्या 5 सेशन्समधनं मिळते का बघूया. म्हणून खरं ही थीम आम्ही ठरवली की जे पॅशनेट वर्कर आहेत, ज्यांनी काहीतरी समाजामध्ये वेगळं करायचा ध्यास घेतलेला आहे, अशा लोकांना जाणून घेणार आहोत आपण या पूर्ण महिन्याभरात. आज त्याचं पहिलं सत्र आहे आणि आज आपल्याबरोबर आभा भागवत आहेत. आभा भागवत ह्या चित्रकला आहे माध्यम त्यांचं आहे, आणि चित्रकला आणि मानसिक स्वास्थ्य याच्याशी सांगड घालून बऱ्याच गोष्टी त्या करतात, बरीच वर्कशॉप्स घेतात. ते एक थेरोपेटिकली कसं ते वापरायचं ही कला हे त्या सांगत असतात. त्यांची एक फॉर्मल ओळख मी तुम्हाला करून देते. आभा भागवत या व्यावसायिक कलाकार आहेत. फाईन आर्ट्समध्ये त्यांचं सखोल ट्रेनिंग झालेलं आहे. त्यांनी USA मधून मास्टर्स इन फाईन आर्ट ही पदवी मिळवलेली आहे. त्यांनी एंडॉलॉजी म्हणजे भारतीय शास्त्र मधून मास्टर्स केले आहे, तसेच त्यांनी भारतीय शास्त्रीय नृत्य पण त्या शिकलेल्या आहेत. एक पॅशन म्हणून त्यांनी आर्ट थेरपी व नैसर्गिक संसाधनांचे नियोजन यामधील त्यांनी अनेक कोर्सेस केलेले आहेत. त्या आर्ट वर्कशॉप्स घेतात आणि ती खूप अनोखी आहेत. मला आभा भागवतांना विचारायचं आहे की ज्यांना काहीच कलेचं किंवा चित्रकलेचं ज्ञान नाही ती लोक या वर्कशॉप्सना येऊ शकतात का, आणि ती खूपच नाविन्यपूर्ण आहेत असतात. आणि भिंतीवरील चित्रकला हा उपक्रम मुले व मोठी माणसे यांच्यासाठी त्या सातत्याने राबवत आहेत. हे खूपच नवीन आणि आपल्याला वेगळं असं क्षेत्र आहे. आजपर्यंत 350 भिंती त्यांनी भारत आणि भारताबाहेर रंगवल्या असून त्याच्या वेगवेगळ्या थीम्स घेऊन त्यांनी हे काम केलंय. म्हणजे नुसतीच रंगरंगोटी नाही केली आहे, तर त्याच्यामागे काहीतरी विचार, काहीतरी हेतू त्याचा होता. अक्षरनंदन आणि गरवारे बालभवन येथे त्या विजिटिंग फॅकल्टी म्हणून जातात. त्या विविध नावाजलेल्या माध्यमातून सातत्याने लिखाण करत असतात. आतापर्यंत त्यांनी आर्ट आणि क्रिएटिव्ह लर्निंग याची जवळजवळ 75 आर्टिकल्स वेगवेगळ्या माध्यमातून प्रसिद्ध झाली आहेत. त्यांनी स्क्रीनिंग आणि अॅनिमेशन केलेल्या युरेका फिल्म ही 5 देशातील 10 फिल्म फेस्टिवल मध्ये दाखवली गेली आणि त्याला USA मधनं अवॉर्ड मिळालेला आहे. त्यांना टिळक महाराष्ट्र विद्यापीठातर्फे MA इंडॉलॉजीला प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल गौरवलं गेलं आहे. त्यांना त्यांच्या कलेसाठी अत्यंत नावाजलेल्या प्रदर्शनात भाग घेण्यास संधी मिळाली व त्यांना त्यासाठी अवॉर्ड सुद्धा मिळाली. उदाहरणार्थ मान्सून शो, जहांगीर आर्ट गॅलरी, ललित कला अकॅडमी भुवनेश्वर, स्टेट आर्ट एक्झिबिशन नागपूर इत्यादी. आभा भागवत या पॅशनेट तर आहेतच, आणि सगळ्यात जवळची ओळख आपली म्हणजे तुम्हाला सगळ्यांना आपल्याला पुण्यामध्ये माहिती आहे की शोभा भागवत यांनी बालभवन ही कन्सेप्ट चालू केली आणि त्यांनी अनेक वर्ष ती राबवली. त्या शोभा भागवत अनिल भागवतांच्या या कन्या आहेत. तर अशा या आभा भागवत, आभा तुम्ही याच्यावरती येता स्क्रीनवरती, तुमचं मनापासून व्हिडिओ ऑन केलाय, ऑडिओ येतोय ना माझा व्यवस्थित? हो येतोय व्यवस्थित. तुमचं मनापासून स्वागत आभा. आणि माइंड जिम वरती हा हे वेगळ्या प्रकारचं एक सेशन आम्ही आज ऐकणार आहोत आणि आम्ही सगळेजण खूप उत्सुक आहोत. तर तुमच्या हाती आता ते सुपूर्द करते आणि तुम्ही जरूर एक 40-45 मिनिटं 50 मिनिटं विषय मांडा, मग ज्यांना कोणाला काही विचारायचं असेल, बोलायचं असेल, ते शेवटची 10 मिनिटं 5-10 मिनिटं बोलू शकतील.
परत एकदा सगळ्यांना नम्र विनंती की आपापले ऑडिओ आणि व्हिडिओ बंद ठेवा, म्हणजे त्यांची आपल्याला चांगली क्वालिटी, ऑडिओ क्वालिटी मिळेल. सो ओव्हर टू आभा. आभा वेलकम परत एकदा, आणि मी तुझ्याकडे सुपूर्त करते. ओके. हो थँक्यू. मला माइंड जिमच्या तुमच्या ग्रुपमध्ये आज बोलावल्याबद्दल मी अतिशय आभारी आहे. नीलांबरी आणि अनुराधाताई यांच्याशी जेव्हा मी चर्चा केली की काय आपल्याला नेमकं घेता येईल तुमच्या सगळ्यांसाठी, तेव्हा त्यांच्याकडून थोडंसं मला गायडन्स मिळाला. काही प्रश्न त्यांनी दिले, अगदी सगळे प्रश्न नाही मी कदाचित उत्तर देऊ शकणार, कारण मी स्वतः आर्टिस्ट असल्यामुळे आणि चित्रांचा मी कायम भाग असल्यामुळे खूप अनालिटिकली मला त्याच्याकडे कधी बघता येत नाही जेवढं बघायला पाहिजे तेवढं. पण मानसिक स्वास्थ्य आणि चित्रकला यांचं खूप जवळचं नातं आहे हे मी अनुभवते, त्यामुळे माझ्या चित्रांमधूनच आज मला तुम्हाला थोडंसं सांगावंसं वाटतंय. तर त्याच्यासाठी एक मी PPT तयार केली जी आपण स्क्रीन करूया. पहिली स्लाईड दाखवाल? इथे दाखवता दाखवता त्याच्या जोडीने मी तुम्हाला काही गोष्ट सांगू इच्छिते. आणि तुम्हाला जर का मध्ये असं वाटलं की ह्या चित्राविषयी आपल्याला काहीतरी विचारायचंय, तर मध्ये सुद्धा बोलायला हरकत नाही. काही गोष्टी मलाच तुम्हाला विचारायच्या असतील त्या मी विचारल्यावर उत्तर सुद्धा देण्यासाठी प्लीज अनम्यूट करून बोला. आवाज बारीक येतोय? खूप बारीक येतोय. हो इथे हायएस्ट आहे व्हॉल्यूम. व्हॉल्यूम मोठा आहे. हॅलो, आम्हाला व्यवस्थित आवाज येतोय. ज्यांना कोणाला आवाज कमी येतोय त्यांनी प्लीज एक 2 मिनिटं वेट करा, कदाचित येऊ शकतो. इथे आभा एकदम मस्त आवाज येतोय. ओके भिंतीवर चित्र हा एक माझ्या कामाचा खूप महत्वाचा भाग आहे. गेली जवळजवळ 8 वर्ष मी भिंतीवरती चित्र काढते आहे आणि ही चित्र माझी एकटीची नसतात तर ही सहभाग भित्तीचित्र असतात. आता येते ना ऐकू व्यवस्थित? नाही आम्हाला येतंय व्यवस्थित. बर मी तुमचं सेटिंग, हा सेटिंग चेक करता का एकदा स्पीकरचा व्हॉल्यूम वाढवून? ठीक आहे, थँक्यू. पुढची घेऊया आपण स्लाइड. ही स्लाइड मी मुद्दाम पहिल्यांदा घेतली. ही परिवर्तन संस्था तुम्हाला सगळ्यांना जर का ऐकून माहिती असेल, हमीद दाभोळकरांनी सुरू केलेली, ही मनोरुग्णांच्या स्वास्थ्यासाठी त्यांनी सुरू केलेली संस्था आहे. तिथे 2 महिन्यापूर्वी मला त्यांनी बोलावलं होतं की जे मनोरुग्ण थोड्याशा काही गोष्टी करू शकतात त्यांना सोबत घेऊन काही आपल्याला चित्र काढता येईल का. तर तुम्हाला म्हणजे बघून सुद्धा कळेल की हे या लोकांचे प्रश्न थोडे जास्त गंभीर असतात. म्हणजे सामान्य माणसालाही प्रश्न अनेक असतात, मला स्वतःला सुद्धा असतात मानसिक प्रश्न, पण त्याच्या एक टप्पा पुढे जाऊन ज्यांना खरोखर खूप मदतीची गरज असते अशी ही माणसं आहेत आणि त्यांना बरोबर घेऊन आम्ही हे चित्र केलं. ही पार्टी अशासाठी मी मुद्दाम लावली की माझी एक सायली म्हणून खूप चांगली आर्टिस्ट आहे, तिने त्यांना ही पार्टी सुद्धा लिहून दिली. म्हणजे हे सायमल्टेनियसली आम्ही 2 गोष्टी केल्या की तिथे काय काय काम चालतं ते आणि ऍक्च्युअल वॉल पेंटिंग करणं. नेक्स्ट. हे तुम्हाला रंगवताना लक्षात येईल की ही मानसिक प्रश्न थोडे गंभीर असलेली माणसं आहेत, पण जेव्हा आपण चित्र सोपं करून त्यांच्या समोर ठेवतो, मी आउटलाईन्स काढते युजली आणि लोक रंग भरतात त्यामध्ये, ते सुद्धा मी गाईड करते सगळं की तुम्ही मनाने रंग उचला आणि भरा असं नसतं. एक त्याची थीम आपल्याला ठरवून घ्यावी लागते. सौंदर्याची जाण असलेल्या माणसाने जर का ते गाईड केलं तर ते अजून खुलून येतं. तर अशा सिम्पल अगदी ऍक्टिव्हिटी होती की मी चौकटी काढून दिल्या होत्या, त्याचं फायनल प्रॉडक्ट माझ्या डोळ्यासमोर होतं पण त्यांना माहीत नव्हतं ते काय करतात. दे वेर जस्ट फिलिंग द कलर्स. तर त्यांनी खूप एन्जॉय केलं हे रोलरनी रंग भरणं. नेक्स्ट. आणि हे त्यांनी वरून एकानी फोटो काढला होता. त्याच्यात हळूहळू आम्ही एक एक डिझाईन्स काढत गेलो आणि कशी आपल्या समाजाची कशी वीण आहे ना गोधडीसारखी, की अनेक ठिगळं लावलेली असतात, अनेक प्रकारची लोक एकत्र येतात आणि त्याच्यातून काहीतरी सुंदर बनवतात. तर ते खूप मला मेटाफोरिक वाटलं आणि त्यांच्या भिंतीवर तिथे काढावंसं वाटलं. त्याच्यात थोडंसं ऍबस्ट्रॅक्शन पण आहे, कुठेतरी रियालमच्या जवळ पण आपण जातो, आपल्याच अनुभवातलं कुठेतरी ते वाटतं आणि करतानाही खूप मजा येते. नेक्स्ट.
आणि असं ते फायनल प्रॉडक्ट त्याचं झालं. आणि मग त्याला आम्ही आउटलाईन्स अशा थिक आउटलाईन्स पांढऱ्या काढून प्रत्येक आकार त्यातला खुलवला. म्हणजे फक्त त्यांनी एकत्र येणं महत्वाचं एवढं असं नाही, तर त्या इंडिव्हिज्युअल्सचं पण तेवढंच महत्व आहे. असा तो एक सटल मेटाफोरिक संदेश असा त्या चित्राचा भाग आहे. नेक्स्ट. त्याच्या शेजारच्या भिंतीवरती किती सुंदर ऊन पडलंय बघताय तुम्ही? तर असं ते जेव्हा तुम्ही बाहेर चित्र काढता ना तेव्हा त्याच्यावरती ऊन पडतं, त्याच्यावर पाऊस पडतो, धुकं येतं, त्या सगळ्याच्या खेळामुळे ते चित्र इतकं खुलतं. दिस इज स्टील इन द प्रोसेस, हे फक्त ड्रॉइंग करून झालंय आणि आता आम्ही रंग भरायला घेतले. आणि खालचाही भाग तुम्ही हळूहळू बघाल की नुसते दगड येते आणि ते खूप विद्रूप दिसत होते, पण त्यांना खुलवण्यासाठी एक छोटस टेक्निक आम्ही शोधून काढलं आणि ते चित्र पूर्ण केलं. नेक्स्ट. असं हे चित्र पूर्ण झालं. कोणीतरी म्हणत होतं हे साडी आणि साडीची किनार वाटावी असं झालंय चित्र. आणि त्याची स्केलचा तुम्हाला आता अंदाज येणार नाही ना, छोटस वाटू शकतं, पण हे आपल्या सामान्य माणसाच्या उंचीहून 4 फूट वरती पर्यंत चित्र आहे, टेबलावर चढून वगैरे काढलेलं. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर का झूम इन करून बघितलं तर ह्या ज्या फिगर्स आहेत ना, नृत्य करणाऱ्या संगीतात मग्न अशा, हे संथाल म्हणून आदिवासी असतात बंगालमध्ये. तुमच्यापैकी काही जणांना माहीतही असतील. तर ते लोक अशी अतिशय सुंदर चित्र काढायचे, पण आता त्यांच्यातले कोणीच आर्टिस्ट शिल्लक नाही आहेत. मला फार आकर्षित करते ही संथाल स्टाईल आणि त्यामुळे मला ती काढायला आवडते. त्यात जो एक असा जोश आहे ना, त्यांनी आपल्याला पण जोश येतो. म्हणजे ते नृत्याच्या त्या ऍक्शन्स बघून चित्र काढताना सुद्धा इतकी धमाल येते. तुम्ही जर का जवळ करून बघितलं ना तर किती मजेदार ते सगळे फॉर्म्स आहेत तुमच्या लक्षात येईल. कसं त्यांचं पोट कसं दाखवलंय, त्यांची पाठ कशी दाखवली, हात कसे दाखवले आहेत, आणि प्रत्येक माणूस एकमेकाशी कनेक्टेड आहे कुठल्या तरी कुठल्या भागाने. दॅट इज व्हेरी ब्युटिफुल. नेक्स्ट. हे असे सगळेजण एक आम्ही मध्येच घरी जाण्याआधी एकत्र घेतलेला फोटो होता. मला आवर्जून हे तुमचं माइंड जिम, हे तुम्ही मानसिक स्वास्थ्याकरता एकत्र आलेला ग्रुप असल्यामुळे हे चित्र दाखवायचंच होतं. कारण गंभीर मनोरुग्ण जे असतात त्यांच्यासाठी सुद्धा हे काम खूप रिवॉर्डिंग ठरतंय. इट इज अ ग्रेट थिंग, आय एम व्हेरी हॅपी अबाउट इट. हे मला सांगायला आवडेल. नेक्स्ट. त्याचा एक संपूर्ण झाल्यावरचा वेगळ्या अँगलनी फोटो. नेक्स्ट. हे एक वेगळं चित्र आहे. हा हे सहभाग घेऊन केलेलं चित्र नाहीये. तुम्हाला लगेच त्यातल्या क्वालिटीतला फलक फरक कदाचित लक्षात येईल. हे माझ्या हृदयाच्या खूप जवळ असलेलं चित्र आहे. आणि कारण की आपण मगाशी थेरपी बद्दल बोललो की आर्ट इट सेल्फ इज अ थेरपी असं म्हणतात, आणि अगदी म्हणजे चित्र काढताना हा प्रत्येकाला अनुभव येतो. फक्त चित्रकारांनाच असं नाही, पण छंद म्हणून सुद्धा तुम्ही जेव्हा चित्र काढता तेव्हा तुम्हाला हा अनुभव येतो. माझ्या उंचीपेक्षा सुद्धा मोठं आहे हे चित्र. जवळजवळ 7 बाय 8 फुटी वगैरे असा तो प्लायवूडचा तुकडा एकांच्या घरी होता. त्यांनी जे डेकोरेशन करायचं ठरवलं ते फेल गेलं, त्याचं प्लास्टिक वगैरे निघून आलं, म्हणून त्यांना ते एका आर्टिस्टकडून रंगवून हवं होतं. आणि मग ते लोक सारखे हिमालयात जात असतात ते लव ट्रेकिंग, म्हणून मग अशी थीम ती त्यांनी सुद्धा सुचवलं मला की या मी काही चित्र त्यांना दाखवली आणि त्यातून त्यांनी सांगितलं की सिमिलर टू दिस असं आम्हाला हवंय. मग हे मी नाईफ पेंटिंग केलंय. नेक्स्ट. हे त्या पेंटिंगच्या प्रोसेस मधला एक सुरुवातीचा भाग आहे. नेक्स्ट. पुढचं घेऊया. मग अशी मी जे म्हणलं की नाईफ पेंटिंग आहे हे, म्हणून त्याचा मी क्लोजअप तुम्हाला दाखवलाय. चित्र काढायची नाईफ्स असतात. तुमच्यापैकी काहींना माहिती असेल की फक्त ब्रशेसनी चित्र काढतो असं नाही आपण, तर त्याची पॅलेट नाईफ्स मिळतात. आणि त्या नाईफनी असं एक विशिष्ट टेक्स्चर येतं. तुम्ही जर का क्लोजअप बघितलात, त्याचं जवळ जाऊन झूम इन करून बघितलं तर लक्षात येईल की तसे फटकारे त्याचे वेगळ्या पद्धतीने दिसतात. दिस इज कॉल्ड एज इम्प्रेशनिस्ट स्टाईल. त्या स्टाईलचं ते केलं कारण जेव्हा एखाद्या चित्राला तुम्ही जवळून बघणार असता, स्पर्श करणार असता, तेव्हा त्याला जर का एक वेगळं टेक्स्चर असलं
तर ते अजून खुलत, त्यांनी मजा येते अजून, तुम्हाला स्पर्श सुद्धा करायला हरकत नसते अशा चित्रांना. नेक्स्ट. हा त्यांचा छोटा मुलगा किती वर्षाचा होता? बरं, 6 वर्षाचा. 6 वर्षाचा असेल. आणि पहिल्या दिवशी आमची ओळख नव्हती, मी गेले तेव्हा 3 दिवस 3-4 दिवस चित्र चालू होतं माझं. आणि त्याला दुसऱ्या दिवशी फारच मजा यायला लागली. हे थेरप्युटिक कसं असतं ना, की इट्स इन्फेक्शियस, ऍक्च्युली ब्युटी इज इन्फेक्शियस. ते मी चित्र काढत होते बघून त्यालाही चित्र काढाव्याशी वाटली. मग तो त्याचे रंग घेऊन आला, मग माझ्यातले घेऊ का म्हणून ते घेतले आणि त्यांनी पण चित्र काढली. मग मला विचारत होता की कॅन आय बिकम आर्टिस्ट टू, म्हणलं येस वाय नॉट, यू कॅन ऑल्सो बिकम अन आर्टिस्ट. त्यांनी आनंदाने उडीच मारली. छोटी मुलं एक्सप्रेस नाही करत चेहऱ्यावरती हसू दाखवून वगैरे, पण त्याला उडीच मारावीशी वाटली, इतका त्याला आनंद झाला. आणि प्रोसेसचा एक जो असा पॉझिटिव्ह इफेक्ट असतो ना, तो खूप सुंदर असतो. इट्स अ हुवरिंग इफेक्ट आणि इट स्टेज विथ यू फॉर व्हेरी लॉंग टाइम. हे त्याचे क्लोजअप्स आहेत, तुम्हाला झूम इन करून बघायला खूप मजा येईल असं मला वाटतं. तर प्रत्येकाने प्लीज झूम इन करून बघा की त्याचे टेक्स्चर्स कशी आहेत, त्याच्यात काय काय गमती केल्यात, किंवा उढे रंग वापरलेत त्याच्यामध्ये. चित्रकार म्हणून तर मला येतेच मजा हे बघायला करायला, आणि प्रेक्षकांनाही खूप मजा येते बघायला. हे असं ते पूर्ण झालेलं. हे ऊन पडतं, पण हे रंग असे असतात की त्याला उन्हाने काही फरक पडत नाही, पावसाने पडत नाही. हे आता एक वेगळ्याच विश्वात जाऊयात आपण पुन्हा. हे डावीकडे 3 स्लाइड आहेत ना, या डावीकडची वरची स्लाइड थोडी झूम इन करून बघता आली तुम्हाला सगळ्यांना. त्याच्यामध्ये तुम्हाला एक ड्रॉइंग दिसेल, त्याच्या दाराचं ड्रॉइंग आहे आणि दारामागून 3 मुलं डोकावत आहेत असं ड्रॉइंग आहे. आणि त्याच्या शेजारी दार आहे, ते दार आम्ही रंगवून चित्राचा भाग करून घेतलं. त्याच्या खाली बघाल तुम्ही तर ते पूर्ण झालेलं चित्र आहे, आणि उजवीकडे ती मुलं ते चित्र रंगवताना दिसत. नेक्स्ट. असं ते चित्र तयार झालंय आणि ही जवळजवळ लाईफ साईजची मुलं आहेत, म्हणजे ऍक्च्युअल ज्या आकाराची मुलं असतात त्या आकाराची ही मुलं काढली आहेत. आणि छोट्या मुलांनीच मला हे रंगवायला मदत केली आहे, अजून जास्त सुंदर आहे. म्हणजे आता चेहरे रंगवणं, डोळे रंगवणं, केस रंगवणं ह्या थोड्या स्किलफुल गोष्टी असतात, त्या नाही छोटी मुलं करू शकत, त्या ती जबाबदारी माझी असते. पण त्याच्यामध्ये रंग भरणं, प्लेन रंग भरणं, थोडी टेक्स्चर्स करणं हे मुलं अगदी सहज करू शकतात, कोणीही करू शकतं. असं ते पूर्ण झालेलं चित्र. आणि ही शाळा आहे, चाकणला आहे, आणि रस्त्यावरून ही भिंत लगेच दिसते, त्यामुळे कोणीतरी खरंच डोकावून बघतोय का काय असा भास होतो. आणि हा त्याचा एक्सटेंडेड पार्ट आहे, डावीकडे त्या झाडाच्या डावीकडे ती मुलं आहेत आणि उजवीकडे असं हे झाड, एक मुलगी आहे तिथे, हंस आहे, त्याची पिल्ल आहे, पाणी आहे, असं सगळं चित्र काढलेलं आहे. आणि खिडकी कशी सामावून घेतली बघितलीत ना, काही तुमच्या मध्ये आलं तरी चित्राच्या दृष्टीने काही फरक पडत नाही. यू कॅन जस्ट इमॅजिन व्हॉट इज देअर. आणि ती खिडकी इधर तुम्ही वगळून टाकू शकता किंवा बंद होणाऱ्यातली असली तर रंगवून टाकू शकता. नेक्स्ट. हे असं ते डावीकडचा हा भाग आहे. हे आता आपण जाऊयात मणिपूरला. 2 वर्षापूर्वी मणिपूरच्या एका शाळेत मला बोलावलं होतं, आणि मी सहसा असं करते की तिथले आजूबाजूचे जे निसर्गातले घटक आहेत, जैवविविधता तिथली जी आहे, त्या घटकांना, त्यांच्या आयुष्याला आणि तिथल्या माणसांना त्यांच्या पेहरावांसकट चित्रामध्ये सामावून घ्यायचं. कारण जर का मी इथून जाऊन मराठी माणसाचं तिथे चित्र काढलं तर कदाचित मराठी माणूस त्यांनी कधी बघितलेलाही नसेल, त्यामुळे त्यांना रिलेटच होता येणार नाही चित्र, आणि मग ते चित्र त्यांना कधीच आपलं असं वाटणार नाही, त्याच्याकडे बघावंसं विशेष वाटणार नाही. म्हणून तिथे एक सांगाई डियर नावाचं एक डान्सिंग डियर म्हणतात त्याला, हरिण असतं, जे तिथल्या लोकतक नावाचं एक लेक आहे बरं का मणिपूरमध्ये, आणि त्याच्यावरती असे बायोमासेस तयार होतात पाण्यावरती तरंगणारे,
आणि त्याच्यावरती पाय ठेवला ते दबले जातात पाण्यात आणि पाणी वर येतं आणि ते ह्या हरणांना पायाला लागलेलं फारसं आवडत नाही, पण त्यांना खाणं तर शोधायचं असतं, म्हणून ते त्याच्यावरून असे उडत उडत उड्या मारत मारत असे धावत जातात, म्हणून त्यांना डान्सिंग डिअर म्हणतात. ते सुद्धा आम्ही बघून आलो नंतर जाऊन. तर ही तिथली खासियत आहे आणि अख्ख्या जगामध्ये ही एकमेव ठिकाण आहे जिथे ही हरणं असतात. तर विलक्षण गोष्ट आहे ती. त्यानंतर त्या हरणाच्या शिंगातून तुमच्या लक्षात येईल की मी झाड काढलंय. तुम्हाला जर का थोडस झूम इन करून बघायचं असेल प्रत्येकाला आपापल्या स्क्रीनवर, तर प्लीज बघा. ही जी कन्सेप्ट आहे हरणाच्या शिंगातून झाड, ही ओरिजिनल मध्य प्रदेशातल्या गोंड आदिवासींची आहे. ती गेली 2000 वर्ष हे चित्र काढतात आणि ही संकल्पनाच इतकी मेटाफोरिक आणि सुंदर आहे की ती मला अनेक चित्रांमध्ये वापरायला आवडते. त्याला रिस्पॉन्सेसही खूप विलक्षण येतात. आणि त्या झाडाच्या डावीकडे तुम्ही जर का बघाल तर एक फाल्कन दिसेल तुम्हाला बसलेला, जो आपण नंतर सुद्धा बघूया. त्याच्याबद्दल मी नंतर सांगते. आणि उजवीकडे एक अशा कोंबडीसारखा पक्षी आहे आणि त्याच्या पलीकडे एक छोटी मुलगी त्या भावंडाला पाठीवरती घेऊन उभी आहे. तर मी ज्या दिवशी तिथे गेले तेव्हा मला काहीच अंदाज नव्हता की काय असेल कसं असेल. तर खूप त्रासदायक प्रवास करून आम्ही पोहोचलो आणि ही मुलगी माझ्या समोर आली आणि तिने तिचं भावंड पाठीवरती घेतलेलं होतं, छोटस बाळ. आणि असं करतात म्हणजे त्या साडीला बांधून असं बाळांना छोट्या छोट्या मुली सुद्धा सांभाळतात, फक्त मुलीच असं नाही पुरुष सुद्धा सांभाळतात. आणि तिला मला चित्रात घ्यावंसं वाटलं म्हणून तिचा फोटो काढून आम्ही तिचं चित्र तयार केलं. तिथली माणसं जेव्हा तुम्ही चित्रात काढता ना तेव्हा त्यांना अजून त्या चित्राविषयी प्रेम वाटायला लागतं. कारण मी काय तिथे जाऊन 4 दिवस राहून परत येणार, पण त्यांच्या बरोबर ते चित्र कायम असणार आहे. त्यांना आपुलकी वाटावी त्याबद्दल, त्यांना उत्सुकता वाटावी, चित्र त्यांनाही काढावीशी वाटावी, ह्याच्यासाठी ते एलिमेंट्स असे त्यात घेणं आणि त्यांची सामान्य माणसांची चित्र काढणं हे खूप मला महत्वाचं वाटतं. नेक्स्ट हे ते हरिण थोडस जवळून आणि फाल्कन पण दिसतोय. आता हा अमूर फाल्कन बर का, हा जो डावीकडे दिसतोय त्याचं नाव अमूर फाल्कन आणि हा आफ्रिकेतून उडत प्रवास करून भारतावरून जाऊन चायनामध्ये जातो. आणि त्याचा म्हणजे एकट्याचा असं नाही, पण अमूर फाल्कनचा हा एक राऊट ठरलेला असतो. आणि हे करताना ते मध्ये मध्ये थांबत जेव्हा जातात ना विश्रांतीसाठी, तर ते मणिपूरमध्ये थांबतात. ते फार विलक्षण आहे आणि तिथे खूप बर्डर्स तिथे त्यांचा अभ्यास करण्यासाठी जातात. आणि मणिपुरी माणसं वाटेल त्या गोष्टींची शिकार करतात, त्यामुळे त्यांच्याकडे पक्षी खूप कमी दिसतात. तसंच त्यांनी गेल्या काही वर्षांमध्ये, गेल्या एक शतकभरामध्ये म्हणायला हरकत नाही, थोडं जास्त पण असेल, या अमूर फाल्कन्सची शिकार करायला सुरुवात केली. त्यांच्या लक्षात आलं की ते असे जथ्याने जातात आणि त्यांच्या चोची पुढे असतात. तेव्हा जर का मध्ये असं जाळं लावलं तर सगळे खटाखट त्याच्यात अडकतात आणि त्यांना खूप सहज शिकार करता येते. आणि ह्याचा परिणाम असा झाला की सगळं ते लाईफ सायकल असतं ना एका पक्ष्यावरती अवलंबून असलेलं, त्याच्यामुळे कीटक वाढायला लागले, पक्षी कमी व्हायला लागले, त्याचा त्यांच्या अन्न साखळीवर परिणाम व्हायला लागला. आणि मग हे जे काही चांगले पक्षी अभ्यासक होते त्यांनी असं ठरवलं की हे थांबवायला पाहिजे, आपण हे अगदी चुकतंय एवढ्या मोठ्या संख्येने अमूर फाल्कन्स मारणं. अशी ती मणिपुरीच एक मुलगी आहे जिने ही चळवळ सुरू केली आणि ती आता अनेक ठिकाणी हे थांबवत असते हंटिंग. तर म्हणून तो अमूर फाल्कन आम्ही मुद्दाम त्या शाळेमध्ये चित्र काढायचा ठरवला. आणि पोरं इतकी खट्याळ असतात ना की काढून झाला माझा पक्षी आणि कोणीतरी पांढरा रंग घेऊन किंचित त्याच्या डोळ्याजवळ लावला. तुम्ही जर का झूम इन करून बघितलं तर त्याच्या डोळ्यातून असं बारीकसा अश्रू आल्यासारखा दिसेल. आणि मग माझ्या बरोबर जी सहकारी होती तिच्याशी मी डिस्कस केलं की ऍक्च्युली अमूर फाल्कन्सची इतकी दयनीय अवस्था करून टाकली ना यांनी की असू देत तो अश्रू, म्हणून आम्ही तो तसाच ठेवला, त्याला काही केलं नाही. त्यानंतर उजवीकडे जे दिसतंय ते मिसेस ह्यूम्स पीझंट म्हणून एक पक्षी असतो कोंबडी सारखा आणि तो त्यांचा राज्य पक्षी आहे. म्हणून मुलांना थोडासा अभ्यासामध्ये काही गोष्टी समोर ठेवाव्यात अशा दृष्टीने आणि स्वतः पेंट केलेलं काहीतरी अशा दृष्टीने ते चित्र काढलं. नेक्स्ट ही ती मुलं कशी माझ्या बरोबर चित्र काढत होती, त्यांना मी ड्रॉइंग करून दिल्यावरती त्याचा एक फोटो आहे. आपण एक क्लोजअप त्याचा अजून एक. आणि ड्रॉइंग करत असताना पोरं सगळी जवळ जमतात, त्यांना बघायला मजा येते, काढावंसं वाटतं.
प्रोसेस खूप विलक्षण असते आणि अशी ती काही दिवस चालणारी असते. हे त्याच्या शेजारी अजून एक चित्र काढलेलं आहे, ते हिना आहे आणि त्याच्यावर मी नदी काढायची ठरवली. तर नदीची चित्र मी यापूर्वी काढलेली होती, पण तिथली जी मुलं आहेत ती रोजच फिशिंगसाठी जातात, तर त्यांना मी म्हटलं की काय रे काढूयात नदीत, सांगा बरं तुमच्याकडे काही वेगळं असतं का, तुमचा काही वेगळा अनुभव आहे का जो आपल्याला चित्रामध्ये घेता येतील, काय असतं नदीत माशांखेरीज पाण्याखेरीज. तर ती मुलं म्हटलं की दगड गोटे असतात. तर माझ्या एकदम असं डोक्यात प्रकाश पडला की पुण्यामध्ये आपण जर का मुठा नदी बघितली तर ती महानगरपालिकेनी खणून काढली आहे नदीचं पात्र खोल करण्यासाठी, त्यामुळे तिथे जे ओरिजिनली दगड होते गोटे होते ते नाहीसे झालेत. आणि आपण तशीच नदी गेली 1-30 वर्ष बघतो आहोत त्याची आपल्याला जाणीवच नाहीये. आणि खरी नदी कशी असायला पाहिजे तर दगड गोट्यांची. आणि ती मुलं फिशिंगसाठी जातात त्यामुळे त्यांना इतके बारकावे माहिती आहेत, ती मला एक विलक्षण ऍडिशन वाटली. असं ते वरचा भाग पण त्यांनी रंगवायला छान मदत केली. हे त्यांच्याशी असं काय त्यांच्याशी रंगांबद्दल चर्चा करतानाच एक होतोय. असं ते नदीचं चित्र असं छान दिसतंय, जिन्याचा सगळा एकदम कायापालटच करून टाकला मुलांनी मिळून. हे पुण्यातलं जे गरवारे बालभवन आहे तिथे अशा मातीच्या पायऱ्या आहेत, त्याच्यावरती आम्ही काही शिबिरामध्ये आम्ही हे रंगकाम केलं, छोटी छोटी पोरं आणि त्यांचे पालक असं मिळून. म्हणजे मुलांना नुसतं कागदावरती चित्र काढायला आवडतच नाही माझ्या बरोबर असली की, त्यांना भिंती रंगवायच्याच असतात. त्यामुळे मग अगदी सिम्पल जे आमच्याकडे रंग होते ते घेऊन अशा पायऱ्या आम्ही तिथल्या रंगवल्या आणि धमाल केली पोरांनी. ही सिम्पल डिझाईन आहे हे बघा तुम्ही, आणि छोटी छोटी मुलं 4 आणि 5 वर्षाची मुलं सुद्धा हे सुंदर काढू शकतात, त्यांना थोडंसं एक हेल्प केली तर. हे आता आपण चंद्रपूर जिल्ह्यातल्या एका चित्राकडे चाललोय. कोणाला काही मध्ये बोलायचंय, मी एकटीच बोलत सुटली असं मला फिलिंग येत आहे. काही म्हणायचंय, काही विचारायचंय असं असलं तर घेऊ शकतो आपण एखादा प्रश्न, एनिथिंग. जाऊ मी पुढे, कंटाळवाणं होत नाहीये ना मॅडम? फार मस्त वाटतंय, खूप सुरेख. ओके ग्रेट ग्रेट, मग आय शुड कीप ऑन गोईंग, चालू ठेवू माझं. चालू. आता ही दोन जी मुलं आहेत ना, ही आदिवासी मुलांचं एक फेस्टिवल होतं, त्याच्यात त्यांनी मला बोलावलं होतं चंद्रपूर जिल्ह्यात, आणि वेगळ्या वेगळ्या ठिकाणून ते चक्क जीपमध्ये घालून पोरांना घेऊन येतात फेस्टिवलसाठी, कारण त्यांच्या आई वडिलांना काही परवडत नाही चंद्रपूरमध्ये पाठवणं. त्यांना अंबुजा सिमेंटनी स्पॉन्सर केलेलं हे फेस्टिवल असतं, दरवर्षी घेतात ते. मग तिथल्याच मुलांचे काही चित्र काढायची ठरवली, तर आदिवासी मुलं असल्यामुळे बकऱ्या ते पाळतात, बकऱ्यांवर भयंकर प्रेम असतं त्यांचं. त्या एका मुलाचं हे ड्रॉइंग आहे बरं का, अजून बॅकग्राऊंड झालेली आणि ड्रॉइंग झालंय म्हणून अपूर्ण दिसतंय चित्र. मला ड्रॉइंग ती मधली प्रोसेस मधली एक फेज मला खूप आवडते, ड्रॉइंग झालेलं असतं ती, म्हणून मी त्याचे फोटो नेहमी काढून ठेवते. आणि एक अशी घमेल डोक्यावरती घेतलेली मुलगी होती, कामगार मुलीचं चित्र होतं, त्याचं मी आम्ही ट्रान्सफॉर्म करून डोक्यावरती तिच्या पुस्तकं काढली. ते सुद्धा मुलांना बघून ना खूप इन्स्पायरिंग वाटतं की अरे तिने घमेलं नाही धरलं तर तिने पुस्तकं धरली. आणि असे जेव्हा चित्र तुम्ही मुलांसमोर ठेवता तेव्हा काहीतरी त्यांच्या पुढे भविष्य असं तुम्ही चित्रातून मांडल्यासारखं करता. म्हणजे एके ठिकाणच्या चित्रामध्ये एक अशी लोळत वाचत बसलेली मुलगी काढली जी आपण अगदी शेवटी बघूया, आणि तिथली एक मुलगी म्हणली की हा हे मस्त आहे, मला असं वाचून बघायचंय. तर ते इतकं मस्त होतं ना की चित्रातून तुम्ही सुचवता ज्या गोष्टी ती इतकं मुलं सहज ऍब्झॉर्ब करतात. नेक्स्ट. हे तिथेच समोरासमोरच्या दोन भिंती रंगवल्या, त्याच्यात पुन्हा तुमच्या लक्षात आलं असेल की हरिण आणि त्याच्या शिंगातून आलेलं झाड ही माझी फारच लाडकी थीम आहे. त्या थीम बद्दल एक गंमत सांगायला आवडेल मला. एक छोटा मुलगा होता, इतका खट्याळ होता, त्याने ते चित्र बघितलं आणि म्हणला की यांनी बी खाल्लंय का, म्हणून त्याच्या शिंगातून आलंय का झाड. आपण म्हणतो ना छोट्या मुलांना की बी खाल्लं तर झाड येईल तसं. अजून एक मुलगा होता, तो म्हणला की अरे या हरणाला आता सावली शोधायला कुठे जायलाच नको, त्याच्या डोक्यावरच झाड, कसलं भारी. असे मजे मजेदार प्रतिसाद देतात मुलं आणि ते कनेक्ट टू द पेंटिंग इन्स्टंटली. ते इतकं सुंदर आहे ना की त्यांच्या आवडीचं, त्यांच्या अनुभवातलं
त्यांना विचार करायला लावणारं खाद्य तुम्ही जेव्हा चित्रातून त्यांना देता तेव्हा मुलं केवढी खुलतात हे बघायला मिळतं त्यातून. नेक्स्ट. ही ती पूर्ण झालेली चित्र अशी ती शेजारी शेजारीच आहेत दोघ जण. खूप गोड झाली आणि मुलांना अगदी सतत चित्र काढल्यासारखं वाटतं. अजून एक माझा नेहमी आग्रह असतो तो म्हणजे भारतीय त्वचेचा रंग चित्रामध्ये वापरणे. आपल्याकडे गोरी गोमटी मुलं नसतात असं नाही, पण सतत चित्रांमधून गोरी पान मुलं दाखवण्याची जी पद्धत आहे ती अगदी खोडून काढायला पाहिजे अशाच मताची मी आहे. कारण नाहीतर जी डार्क स्किन्ड मुलं आहेत त्यांना आपणही सुंदर आहोत आपणही वर्थ आहोत हे वाटणार कधी. तर अशी जेव्हा चित्र मी काढते डार्क स्किन्ड मुलांची तेव्हा त्यांना खरंच स्वतःचा रंगाचा पुन्हा विचार करावा असा वाटतो. आणि इट इज ऑल्सो ब्युटिफुल हे त्यांना पटतं, आपणहून पटतं, तुम्हाला सांगावं नाही लागत, त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो त्याच्यातून. त्यामुळे हे अगदी मी आवर्जून करते की त्या स्किनचा जो टोन आहे आणि स्किन टोन इनफॅक्ट वेगळे वेगळे स्किन टोन्स आले पाहिजेत चित्रामध्ये असं मी बघते. नेक्स्ट. हे त्याच मुलांबरोबर किती छोटीशी पोरं आहेत बघा आणि अगदी हात पोचत नाहीये तरी वरपर्यंत मला मदत करत होती चित्र काढायला. हे एक अगदी माझं नुकतंच काढलेलं महिना सुद्धा होतोय अजून या चित्र काढलेला. ते चित्र मला दाखवावं असं वाटलं. माझा रंगजा नावाचा एक ग्रुप आहे, गेली 2 वर्ष आम्ही एकत्र काम करतोय, 10-12 जण आहोत. माझी 2 मुलं आहेत त्याच्यामध्ये आणि बाकीच्या माझ्या काही हौशी चित्रकार मैत्रिणी आहेत. आणि आम्ही असं ठरवलं की पुण्यामध्ये अशा अनेक जागा आहेत जिथे भिंतींकडे अनेक वर्ष दुर्लक्ष झालेलं आहे तर तिथे आपण रंगवूया. हे रंगवताना कोविडच्या प्रॉब्लेम्समुळे पॅन्डेमिकमुळे आम्हाला एकत्र नाही येता आलं, पण माझ्या छोट्या मुलांनी 10 वर्षाच्या मुलांनी मला मदत केली. तर मला थोडंसं तुमच्याकडून समजून घ्यायला आवडेल हे काय वाटतंय, कारण हे चित्र जेव्हा झालं ना तेव्हा 3-4 जणांनी त्यांना काय वाटतंय काहीतरी वेगळंच सांगितलं. चित्रकार म्हणून मी एका धारणेने ते चित्र काढत असते, माझ्या डोक्यात एक विचार असतो, पण बघणाऱ्याला काहीतरी वेगळं वाटू शकतं. आपण पुढच्या 1-2 स्लाइड्स बघूया आणि तुम्हाला काय वाटतंय हे मला समजून घ्यायला आवडेल या चित्रातून. नेक्स्ट प्लीज. असं ते चित्र आहे. कोणाला आवडेल का सांगायला की काय वाटतंय तुम्हाला चित्र बघून? नेक्स्ट. अशी ती एका बाजूला चहाची टपरी होती, दुसरीकडे भाजीचा एक स्टॉल होता, त्याच्या मधली भिंत आम्ही रंगवली. तर कोणाला नसेल बोलावं असं वाटत तर हरकत नाही. माझ्या डोक्यामध्ये असं होतं की माणसं उभी आहेत आणि त्यांच्या हातातूनच झाडं आली आहेत अशी थीम माझ्या डोक्यात होती, म्हणून ती अशी ट्रान्सपरंट पानं अशी कटवर्क केल्यासारखी अशी काढलेली तिथे दिसतील तुम्हाला. पण वेगळं पण वाटू शकतं. म्हणजे याच्यातून मला तेच लक्षात आलं की आर्टिस्ट एका विचाराने चित्र काढतो पण प्रेक्षकांना खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्याचे इंटरप्रिटेशन करता येतात. हॅलो. हां बोलताय कोणी? हॅलो. हां मी अंकिता बोलतीये. मला असं वाटलं की एक काहीतरी जड वस्तू आहे असं आणि ते एकमेकांकडे पास करत आहेत, म्हणजे एकत्र मिळून ते पास करून ते एका पॉइंटला पोहोचवत आहेत. मला पण सांगावं असं वाटतंय. हा मला असं वाटलं की झाड म्हणजे फाउंडेशन आहे, आधार आहे, सृष्टीचाच आधार आहे दादर तो. तर माणसं तो आधार घेत आहेत आणि आलेलं संकट सगळे मिळून उलथून टाकतायत. ऐक वा सुरेख. कारण ते जे तुम्ही दाखवलंय ती कंटिन्युटी आहे त्याच्यामध्ये. झाडं असतील तर ती वेगवेगळी असू शकतात पण समवेअर कुठेतरी लूपहोल्स पण आहेत आणि हे सगळं संकट ते फाउंडेशन जे आहे ते आधार प्रेम विश्वास हे सगळं घेऊन ती माणसं उलथून टाकतात असं. आणि तो रंग जो तुम्ही स्पेशली वापरलेला आहे की जो थॉट्सचा आहे आणि थोडासा स्पिरिच्युअलिटीकडे जाणारा पण रंग असा शेडेड मध्ये आहे पण तो आहे, तो सो निरभ्र होतोय ते सगळं आणि ते सगळे मिळून उलथून टाकतात असं मला वाटलं. ऐक मी आपल्या मनात. हो बोला ना. आभा मी रेखा फडके सोनालीची आई. हॅलो. तर माझ्या डोक्यात एक पाहिलं हा हे चित्र बघितल्यावर एक तर माझा ब्लू हा अत्यंत आवडता रंग आहे पण दुसरं म्हणजे माणसं काय पेलू शकत नाहीत, आभाळच त्यांनी पेललंय असं एकदम माझ्या डोक्यात चमकलं. सगळं
तुमचं तर ऐकून अजूनच मला हे भरून येत आहे की काय ना, सध्याचा काळ सगळा जो आहे त्याच्याच अनुषंगाने आपण ते इंटरप्रिट करतोय बहुतेक. बाप रे मस्त, फारच छान, एक्सलंट. अजूनही काही मला असे प्रतिक्रिया आल्या होत्या की ती माणसं ते तुम्ही जसं म्हणलं तसंच की ते संकट पेलतायत आणि हातच त्यांचे झाड झालेत आणि असं परत काय काय, किंवा माणसाच्या फिगर्स आहेत त्या नाचतायत असं काय काय. नेक्स्ट. एक मिनिट बोलू का? हो हो. मला थोडं असं जाणवतं की प्रत्येक माणूस जो त्याच्यात दाखवलाय तो पण फार वेगवेगळ्या ऍक्शन करताना दाखवलाय. म्हणजे काही जणांना ते पेलणं सोपंही जात आहे, काही जणांना कठीण जात आहे, काही जण ते आनंदाने पेलत आहेत. त्याही भावना थोड्याशा पोचण्यासारख्या वाटतात. खरंच खरंच. प्रत्येक माणूस वेगळं काढलंच होतं, म्हणजे आर्टिस्टच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी त्यात व्हरायटी आणणं हा एक माझा फोकस असल्यामुळे तसं केलेलं होतं. गंमत असते हा, म्हणजे मला कधी कधी असं वाटायला लागतं की आपल्याला चित्रकला कळतच नाहीये का काय, आपण एका हेतूनही काढतो आणि त्याला केवढे आयाम असू शकतात, जे प्रेक्षकांशिवाय चित्रकला ही खूप अपुरी आहे असंच वाटायला लागतं. कुठलाही माणूस सिंगल नाहीये त्याच्यातला. हो म्हणजे जे काय पेलतायत ते दोघं दोघं मिळून पेलतायत. म्हणजे माणसाला दुसऱ्या माणसाच्या सोबतीची म्हणा किंवा संगतीची गरज आहे आणि दोघं मिळून काय वाटेल ते करू शकू असं त्यातनं मला प्रतीत झालं. अगदी अगदी खरंय खरंय, खरंच सुंदर. एक हे तुम्ही रेकॉर्ड केलंय ना, मला हे तुमचे अभिप्राय हवेत, कारण मी आता लिहून नाही ठेवू शकते पण रेकॉर्डिंग मध्ये सगळं रेकॉर्ड होत आहे. एक्सलंट एक्सलंट, फारच छान. पुढे जाऊया. हो मला पण सांगावंस वाटतंय. हो हो. मला असं वाटलं की सगळ्यांनी मिळून सगळी झाडं आता वर धरली आहेत, म्हणजे आता ही खाली येऊ द्यायची नाहीयेत आपल्याला, ही आता वर सतत अशी राहिली पाहिजेत असं मला वाटलं. आणि सगळ्यांनी त्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि त्यामुळे सगळ्यांचे त्याला हातभार लागलाय अशा पद्धतीचा विचार माझ्या मनात आला. मस्त मस्त, खरंच सुंदर, फारच छान. पुढचं घेऊया आपण हे चित्र दुसरं. हे एक अतिशय पोएटिक असं मला चित्र करायचं होतं. त्या दिवशी जागतिक कविता दिन होता, 21 मार्च हा जागतिक कविता दिन असतो म्हणून. आणि तेव्हा सुद्धा कोविडमुळे आम्हाला कोणाचीही मदत घेता आली नाही, माझा छोटा मुलगा आणि मी असे दोघच होतो. आणि तीनच रंग मला वापरायचे होते या चित्रासाठी, की मी बरेच दिवस हेरून ठेवली होती. खाली मला असं वाटतं की भिंती अशा मला बोलवत असतात काही ठिकाणच्या, कधी एकदा जाऊन चित्र काढतो असं होतं तिथे, तसं हे चित्र आहे. नेक्स्ट. थोडस हे जवळून बघूया आपण पुढच्या स्लाइड मध्ये. हे माझा मुलगा मला मदत करत असताना, त्याला सुद्धा आउटलाईन काढून दिली की तो छान रंग भरतो, 10 वर्षाचा आहे धाकटा. नेक्स्ट. ते असं पूर्ण झाल्यावरती त्याच्या फांद्या काढायला खूप मजा आली मला. आणि मग ते तारे आणि मग तो चंद्र काढला. आणि त्या दिवशी असंच, आज कसं असं ढगाळ वातावरण आहे ना, तसं ढगाळ होतं आणि पावसाचं प्रेडिक्शन होतं. आणि चंद्रासाठी मी सिल्वर कलर वापरला आणि तो खूप थिक वापरला. माझ्या डोक्यात आलं की अरे बापरे, आता पाऊस आला तर आपला चंद्र सुद्धा वाहून जाईल म्हणून एक छोटीशी कविता केली होती मी. नेक्स्ट. ती पण लिहिलेलं एक इमेज आहे. कविता आहे पुढे. काय भिंत कुठली होती विचारलं? कुठली होती मला पहिला शब्द ऐकून आला, काय कुठली होती कविता, कुठली कविता आहे आहे पुढे आहे. त्या कविता लिहून सुद्धा मी एक इमेज तयार केली, ती दाखवते ना. नेक्स्ट. अशी छोटीशी एक कविता केली. आभाळ भरून आलेलं पाऊस रिमझिम, चंद्र ओला वाहून गेला. काय काही ना, खूप वाईट वाटलं की असा कसा चंद्र वाहून जायला लावतेस तू कवितेतून पण अगदी म्हणजे चित्रकार म्हणून मला ते फार हे वाटलं की माझा आता चंद्र नाही वाहून जाता कामा पाऊस येऊन, पावसाच्या आत तो वाळला पाहिजे अशी मला ती चिंता होती. आणि मग म्हणजे लोकांच्या डोक्यात वेगळंच काय काय येतं त्याच्यातून नेहमीप्रमाणे तू मेटाफोरिक. हे तिथे मी लिहिलेलं नाहीये पण कोणीतरी मला एका छोट्या मुलीने सुचवलं की इतके छान ओळी येत त्या चित्रावर लिहित का नाही, लिहिन सुद्धा कदाचित. हे एक आपण वेगळ्याच चित्राकडे येऊयात. हे ऊस तोडणी कामगारांची
मुलं जी असतात ती साखर शाळेमध्ये येतात. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अब्दुल लाट नावाचं एक छोटंसं गाव आहे आणि तिथे दोन जण विनायक आणि सारशा माळी म्हणून अतिशय मनापासून त्या मुलांसाठी शाळा चालवतात, साखर शाळा म्हणतात. आणि त्या मुलांचे प्रश्न पूर्ण वेगळे आहेत आणि त्यांना त्यांची स्वप्न बदलण्यासाठी हे चित्र आम्ही काढायचं ठरवलं होतं. या फोटो घ्या, तुम्ही पुढचा फोटो घ्या, त्याच्यात तुम्हाला दिसेल की या तिघी बहिणी आहेत ना, या सख्या बहिणी आहेत ना, किती कमी अंतर आहे बघा त्यांच्यामध्ये. आणि अशा 6 बहिणी घरी आहेत आणि धाकटा भाऊ पिल्लू. तर हे अख्ख्या भारताचंच प्रतिबिंब आहे असं मला वाटतं. आणि ह्या मुलांपर्यंत चित्र पोहोचणं, चित्र पोहोचावीत असं वाटणं एखाद्याला हीच विलक्षण गोष्ट आहे. त्यासाठी त्यांनी मला तिथे बोलावलं होतं आणि त्यांच्या शाळेमध्ये आम्ही वाचणारी मुलं, पुस्तकांची झाडं, एका मुलीला शिक्षिका घेऊन येते हाताला धरून शाळेकडे, आई मुलीला वाचायला शिकवतीये किंवा लिहायला शिकवतीये, कारण त्यांच्या आयांना वेळच नसतो ना कामामधून मुलांकडे लक्ष द्यायला. पोरं आपापली छिंडत असतात इकडे तिकडे. त्यांच्या आयुष्याला आकार यावा यासाठी ती शाळा सुरू केली. तिथे मी मध्ये जाऊन चित्र काढून आले. ही मुलगी छोटीशी अखंड मला चिकटून चिकटून होती बर का 2 दिवस. आणि मला म्हणली, नाही मला नाही येत चित्र काढता, मला काय मी कधी काढलंच नाहीये. तिने खरोखर ब्रश सुद्धा कसा धरलाय ना, तिला ब्रशच धरला नव्हता, त्यांनी ब्रशच पहिल्यांदा पाहिला होता, रंगच बघितले नव्हते एवढा हल्ली असं होतं. आणि मग रंगवायला लागली ती एका क्षणात त्या चित्राचा भाग होऊन गेली. इतकी तल्लीन झाली होती ती, तिचे डोळे बघा तुम्ही, मी अजून विसरू शकले नाहीये. 2 महिने, 2 1.5 महिना होत आला जवळजवळ, पण काय डोळ्यात तिच्या चमक आली होती ते रंग बघून. तिने हे खूप छान रंगवलं. नेक्स्ट, त्यांना टेक्स्चर्स करायला दिली आणि झालेलं चित्र, त्यांनी जसे कपडे घातले होते ते आम्ही चित्रात घेतले. हे आम्ही असं ठरवलं की त्यांना आपण स्वप्नच दाखवूया चित्रातून, त्यामुळे बैलगाडी खूप जवळचा विषय आहे त्यांच्या आयुष्याचा. त्याच्यात सुद्धा वाचत बसलेली मुलगी आणि तिला फुलपाखराचे पंख आले असं काढलं. नेक्स्ट, हे एक आमचं स्ट्रीट आर्टचं रंग, ज्याबद्दलचे मी मगाशी मेन्शन केलं त्याचा हा भाग आहे. तुम्ही जर का कॅनॉल रोडनी गेलात, प्रभात रोड कडे जाणारा जो कॅनॉल रोड आहे, लॉ कॉलेज रोड आणि प्रभात रोडला मिळणारा, तिथे आम्ही हे चित्र केलं. जवळ जाऊन जेव्हा चित्र काढायला लागलो तेव्हा ती भिंत इतकी खराब होती, वर्षानुवर्ष दुर्लक्ष केलेली, खूप शेवाळं चढलेलं, त्यामुळे चक्क फडकी घेऊन आधी आम्ही घासून काढली, त्याच्यावर रंगच बसेना, आणि मग ती रंगवायला घेतली. तर त्याची ही प्रोसेस बघूयात आपण. नेक्स्ट, ही माझ्या रंगजा टीमचे कोअर टीमची मेंबर जी आहे, आम्ही तिघी जणी आहोत, चौघी जणी आहोत मुख्य, त्यातली एक जण आहे, सुंदर रंगवते ती. नेक्स्ट, हे असं ते लांबून दिसतंय चित्र. एक मला रेफरन्स सापडला होता चंद्र आणि आकाश असा, पण कारण की तिथे पूर्वी कॅनॉल होता, हा कॅनॉल रोड आहे ना, आणि आपली महापालिकाने शहाणपणा करून तो रस्ता चक्क बुजवून त्याच्यावर रस्ता बांधला, म्हणजे कॅनॉल बुजवून टाकला. मला लहानपणी तिथे कॅनॉल बघितल्याचं आठवतो, पण गेली 1-15 वर्ष झाली आहेत, त्यांनी ही जी बुजवाबुजवी चालली आहे ना कॅनॉल्सची आणि नदीची, त्यांनी एवढं नुकसान होत आहे, म्हणजे नो वंडर त्या भागामध्ये आता पाणी साचतं. जो नदीनी मार्ग ठरवलेला होता तो ह्या लोकांनी खुशाल बुजवून टाकलेला आहे, मग पाणी जाणार कुठे? म्हणून आम्ही कॅनॉल रोड्सवरती वेगळ्या वेगळ्या भिंती घेऊन तिथे नदी सदृश, पाणी सदृश अशी चित्र काढत असतो. नेक्स्ट, हे असं अक्षरशः रस्त्यावरती बसून काढावं लागतं. या पेंटिंगच्या वेळी तर कुत्र्यांनी केलेली घाण पण होती. मग आमचा एक मित्र आहे, त्यांनी चक्क तो झाडू वाले असतात ना, त्यांचा एक झाडू आणला आणि सगळा रस्ता आधी झाडून काढला आणि मग आम्ही तिथे बसून चित्र काढू शकलो. नेक्स्ट, इतकं सुंदर पद्धतीने लिहिलं होतं तिने नाव त्या दिवशी, म्हणून तिचा फोटो काढलाय. आणि फॉर्म्स सुद्धा बघाल ना तुम्ही, सिंपल फॉर्म्स आहेत पण खूप मजा आणतात. या चित्रात आम्ही 8 चंद्र काढलेत. कधी कधी पाण्यात दिसतं ना असं डबल रिफ्लेक्शन, ट्रिपल रिफ्लेक्शन दिसतं, तसं मला वाटलं की तसं तुकड्या तुकड्यात पाण्यातलं रिफ्लेक्शन काढलंय रात्रीचं. नेक्स्ट,
असेच त्याचे वेगळे वेगळे फोटो आहेत. नेक्स्ट. ते माझ्या मैत्रिणीने त्या रिक्षावाल्याला थांबवलं. आधीचा बघूया जरा ऐका. मला वाटलं तिच्या ओळखीचा आहे आणि तिला घरी नेला घ्यायला आलाय का काय, पण ती म्हणली नाही तो चंद्र खूप छान दिसला रिक्षातून म्हणून त्यांना मी थांबवलं आणि फोटो घेतला. असं आम्ही स्पॉन्टेनियसली काही लोकांना सुद्धा त्या चित्राचा भाग करून घेतो, इन्व्हॉल्व्ह करून घेतो. नेक्स्ट. चित्र झालं की लांबून बघत बसतो आम्ही काही काळ चांगलं झालंय म्हणून. तर त्या बाईच्या साडीचा रंग जो आहे तो अगदी आमच्या ह्याच्याशी मॅच होणारा होता म्हणून मग तिचा फोटो काढला तिथे. हे एका शाळेतलं. परत आपण पुण्याकडे सांगवी मध्ये जाऊयात. आता सांगवी मध्ये एक जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि या एका प्रोजेक्ट मध्ये मला त्यांनी चित्र काढायला बोलावलं होतं. एका शाळेमध्ये आम्ही जवळजवळ 14-15 चित्र काढली आठवड्याभरात आणि झोपडवस्तीतली मुलं सगळी येतात त्यामुळे त्यांची आयुष्य त्यात रिफ्लेक्ट व्हावी हा मीच आग्रह धरते नेहमी. काहीतरी कार्टून्स बिर्टून्स काढली ना की काही त्या मुलांना त्यातनं मिळत नाही. तर ही ड्रॉइंग त्याची केलेली असतानाचा फोटो आहे. नेक्स्ट. आणि हे ते पूर्ण झालेलं असं चित्र आहे. अशी एल शेप भिंत आहे, त्याचा हा एक भाग आहे फक्त. आणि मग त्या दोघांच्या मध्ये पुस्तकांचं झाड काढलंय. पण हे अगदी बघून म्हणजे छोटी छोटी मुलं येत होती ना त्यांनाही असं ते स्वतःचंच चित्र काढलंय असं वाटत होतं. कसली ठसक्यात ती डावीकडची मुलगी उभी आहे ना, परकर घातलेली. आणि कपडे सुद्धा त्यांचे कधी खूप फॅन्सी नसतात, कोणीतरी वापरलेले त्यांना मिळालेले असेच कपडे असतात. आणि दिस इज इंडिया, आपली मुलं ही अशीच आहेत. आपली स्वतःच्या घरातली नसली तरी आजूबाजूला जी खूप संख्येने मुलं आहेत ती आपलीच आहेत सगळी आणि तीही अशीच आहेत. त्यामुळे त्यांची चित्र ही काढली गेलीच पाहिजेत मला अगदी मनापासून वाटतं. तो जो मुलगा आहे आणि त्यांनी बहिणीला घेतलंय ना पाठुंगळी, तर त्या चपला त्यांनी हातात धरल्यात. मला ते चित्रकार म्हणून खूप अवघड होतं चित्र काढायला, पण काही मुलांना मी ते डिस्कस करताना ऐकलं की अच्छा तिच्या चपला त्यांनी हातात धरल्या आहेत. असं ते बारकावे नोटीस करतात आणि त्यांच्या आयुष्याशी त्याची सांगड घालतात, ते फार विलक्षण असतं. हे दिस इज ऑल्सो थेरप्युटिक. हे त्यांचं जे स्टेज आणि असं ह्याच्यावरती बांधलेलं आहे त्याच्यात आम्ही हे चित्र काढलं. तिथे नदीचं चित्र काढलं कारण त्याला जोडून त्या भिंतीच्या मागच्या बाजूला नदी आहे. प्रचंड खोल आणि मोठा राम नदीचा भाग आहे तिथे. सुंदर आहे तो भाग तिचा. नेक्स्ट. आणि तिथे वरती जो चंद्र काढलाय त्या चंद्रात मुलगी बसली आहे वाचत. तर हे लहान मुलांना तर इतकं मस्त वाटतं. मध्ये एका शाळेसाठी छोट्या मुलींचा मी असं सेशन घेत होते चित्रांचं आणि त्या म्हणल्या की वा आज आता स्वप्नामध्ये आपण चंद्रावर वाचायला जाऊया. सेशन संपल्यावरती असं ठरलं की सगळेजण आता स्वप्नात भेटूया एकमेकांच्या. फार मजा येते मुलांना असं चित्र बघून. नेक्स्ट. हाही त्याच चित्राचा भाग आहे. असा मोठा सूर्य मागून उगवतोय असा किंवा मावळतोय असा काढलाय. पुढे झाड. हे तिथे आतमध्ये त्यांची जिथे लायब्ररी करणार आहे तिथलं डावीकडचं चित्र आहे. मग त्या झाडावरती वाचणारा साप आणि घुबड असं काढलंय. आणि हे बाहेरच्या भिंतीवरती पुन्हा हरिण त्याच्या शिंगातून झाड आणि त्याला पुस्तक असं आहे. नेक्स्ट. हा तो साप. त्याचं पुस्तक मुद्दाम मी थोडस लांब काढलं कारण प्रत्येक मुलाला वाचायला आवडतं असं नाही. काही मुलं पुस्तकांकडे दुर्लक्ष सुद्धा करतात आणि तरीही त्यांचे आयुष्य खूप सुंदर असू शकतात. काही संदेश जायला पाहिजे, सारखं सगळ्यांना वाचायला नाही लावायचं मला वाटतं. नेक्स्ट. हे ते घुबड वाचत बसलेलं आहे. घुबड सुद्धा मी अनेक ठिकाणी काढलेत आणि मुलांना खूप मजा येते घुबड बघायला. हे त्यांची कॉम्प्युटर लॅब आहे आणि ह्या चौघा मुलांनी मला ही वर चढवून रंगवायला मदत केली. आणि ते लॅपटॉप आणि चित्र त्याचं थोडस एक पीसफुल ॲटमॉस्फिअर क्रिएट करण्यासाठी केलं. नेक्स्ट. हे त्यांच्या ज्या वर्गखोल्या आहेत तिथे उन्हाळा पावसाळा आणि हिवाळा अशा तीन वर्गखोल्यांमध्ये थीम घेतली. त्यातलं हे
पावसाळा जे होतं त्याच्यात हा एक सुंदरसा ऑस्ट्रेलियन अबॉरिजिनल स्टाईलचा बेडूक काढला होता. हे बघा, हे सगळं आपण बघतो हे एकाच शाळेमध्ये. केवढं खाद्य तुम्ही चित्रातून पुरवू शकता लहान मुलांसाठी, आणि किती वर्षानुवर्ष ही मुलं आता ते बघतील आणि त्याच्यातून इन्स्पायर होतील. ही एक छोटीशी मुलगी होती, ती अशी 7 ही दिवस मला चिकटलेली होती. सगळा वेळ माझ्या बरोबर असायची आणि सारखं ताई मला पेंटिंग दे, ताई मला खूप तिला आवड आहे पेंटिंगची. सुंदर रंगकाम केलं तिने, छोटी 5वीतलीच होती. हे त्यांच्या टॉप फ्लोअरला 2 मोठ्या भिंती होत्या, तिथे आम्ही थोडी संदेश देणारी अशी मी झाड चित्र काढायची ठरवली. झाडं तर सगळी कापून टाकली, त्यामुळे ती मुलगी सावली झाडाची कशी असेल हे नुसतं इमॅजिनच करू शकते आता. हे सुद्धा झाड शिवणारा हा माणूस आहे. एक हिलिंगचा एक त्याच्यामध्ये एक सेन्स आहे ना, जो की वी वी आर द वन्स हू आर गोइंग टू हील दिस वर्ल्ड और हील दिस नेचर. एक इन्स्पायरिंग थॉट त्याच्यातून देण्याचा प्रयत्न. हे सुद्धा तसंच पर्यावरणीय संदेशाचंच मला असं वाटलं, कारण की त्यात आपण बघतो झोपडवस्तीमध्ये की खूप केअरलेसली प्लास्टिक वापरतात, फेकून देतात, त्या कचऱ्याची विल्हेवाट योग्य लावत नाही, अस्वच्छता असते. तर ह्या दोघींनी मिळून हे माझ्याबरोबर चित्र केलं आणि प्लास्टिकची पिशवी त्या मोठ्या माशाला खातीये, जरी तो मासा छोट्या माशाला खात असला तरी. तो संदेश अगदी त्यांच्या बाहेरच्या भिंतीवरती आम्ही काढलाय. आपल्याकडे आणि संदेश म्हणजे काहीतरी लिहिलेलं असं जी समजूत असते ना, त्यातूनही मला बाहेर काढायचं लोकांना, की चित्रातून खूप संदेश मिळू शकतात आणि चित्र ही एक भाषाच आहे. तुम्हाला काहीही तिथे लिहायची गरज पडत नाही. यू कॅन जस्ट यूज युअर ब्रेन अँड फाइंड आउट व्हॉट इज द थिंग बिहाइंड इट. पुढचं घेऊया. असंच एक गोंड शैलीमधलं, जसं हरणाच्या शेंगातून झाड काढतात तसं गोंडी लोक माशातून आलेलं झाड पण काढतात. ते त्यांच्या पाण्याच्या टाकीवरती ही काढलंय आम्ही, गंमत वाटावी म्हणून. हे अजून एक त्यांच्या मोठ्या भिंतीवरती काढलंय. ते छोटे छोटे मासे येऊन सर्वात काय हिंस्र एखाद्या शार्कला सुद्धा घाबरवू शकतात, मोठा मासा बनून. असं पॉवर ऑफ युनिटी असं दाखवण्यासाठी. हे त्यांच्याकडे वॉशरूम्सच्या बाहेर काढायची होती चित्र, मग ते त्यांचे आजी आजोबा आई वडील जे पेहराव करतात तेच वापरून आम्ही काढायचं ठरवलं, जरा वेगळं काहीतरी स्टँडर्डाइज चित्र काढण्याऐवजी. आहे ना अजून आपल्याला वेळ, 5:27 झालेले बघतीये मी. घेऊयात पुढचं ना. मला तुम्ही सांगाल कोणीतरी की कधी थांबूया. 10-15 मिनिटं अजून चालेल आबा. चालेल ना, एक्सलंट. यस, घेऊया मग. हे आहे कोकणामध्ये वेळास नावाचं गाव, तुम्हाला ऐकून माहिती असेल. तिथे ऑलिव्ह रिडली टर्टल्सचं फेस्टिवल असतं. तुमच्यापैकी काही जण कदाचित जाऊन सुद्धा आले असतील. पूर्वी व्हायचं असं की टर्टल्स फिमेल्स जेव्हा येतात त्यांच्या सीझनमध्ये अंडी घालायला काठावरती वाळूमध्ये खड्डा करून त्यात 100-200 अशी अंडी घालतात, आणि तिथले गावकरी असं करायचे की ती अंडी पळवायचे आणि ती खायचे, विकायचे, त्यातून अर्थार्जन करायचे, त्यातून पोट भरायचे. आणि त्यामुळे ऑलिव्ह रिडली टर्टल हा समुद्रातला इतका महत्वाचा प्राणी, पण तो नामशेष होतो का काय इतकी भीती वाटायला लागली. म्हणून भाऊ काटदरे म्हणून एक खूप मोठे गृहस्थ आहेत, ज्यांनी हे टर्टल फेस्टिवल सुरू केलं तिथे वेळास अंजर्ले अशा काही बीचेस वरती जिथे हमखास येतात टर्टल्स, तिथे त्यांनी त्या गावांनाच तयार केलं की यू आर गोइंग टू प्रोटेक्ट दीज टर्टल्स नाव ऑनवर्ड्स. आणि 5-6 वर्ष काम करून तो माणूस तिथून चक्क बाहेर पडला आणि ती गावं आता टर्टल्सना वाचवण्यासाठी काम करतात. तर तिथे ते फेस्टिवल ज्यांच्या घरी होतं, मोहन उपाध्ये म्हणून आहेत, काही जणांच्या ओळखीचेही असतील तुमच्या, त्यांच्या घरी आम्ही हे चित्र केलंय 3-4 वर्षांपूर्वी जाऊन.
आणि मग थीम ऑब्व्हियसली तीच होती. हे टर्टल आहे ना, तुम्हाला पुढच्या फोटोंमध्ये कळेल. नेक्स्ट घेऊया की आकार त्याचा एवढा जायंट असतो, मी तो आकार त्या चित्रामध्ये आणायचा प्रयत्न केलाय. हे छोट आहे रिलेटिव्हली, आणि त्या खिडकीच्या बाजूनी पिल्लं त्याची काढलेली आहे. वाळूचा भाग आहे ह्या चित्रातला. नेक्स्ट, हे सगळं पाण्यामध्ये काय काय तिथे असतं, म्हणजे फक्त टर्टल्स असतात असं नाही, वनस्पती आहेत, खेकडे आहेत, इतर काय काय स्टिंगरेज आहेत, इतर प्राणी आहेत, मासे आहेत, ते सगळे समजून घेऊन त्याची आम्ही चित्र काढली. नेक्स्ट, हे तुम्हाला साईज साठी अंदाज यावा म्हणून केवढं आहे ना टर्टल. आणि याच्याहून सुद्धा मोठी असतात बर का, अशी 150 वर्ष वयाची टर्टल्स तिथे येतात. कसलं थ्रिलिंग असेल. मी प्रत्यक्ष टर्टल बघितलं नाहीये कधी, पण इच्छा तरी आहे. बघूयात कधीतरी येत्या काही वर्षांमध्ये बघायला मिळालं लकीली तर. तसं तेवढं जायंट टर्टल आम्ही त्याच्यात काढलं. ती सुंदर ना, आपल्या देशामध्ये अशी टर्टल्स ब्रीडिंग साठी येतात. दिस इज सो अमेझिंग. मला तर फार मोठं थ्रिल वाटतं त्यात. नेक्स्ट, त्यात आपण जाऊयात राजस्थान मध्ये. हा, राजस्थान आणि कर्नाटक या दोन राज्यांमध्ये मला वेगवेगळ्या दोन संस्थांनी तिथल्या मुलांबरोबर, रुरल मुलांबरोबर छोट्या छोट्या गावांमध्ये चित्र काढायला काही वर्षांपूर्वी बोलावलं होतं. तर रोज मी अशी 5-1 दिवस वेळ काढून जायचे आणि रोज एका वेगळ्या गावामध्ये आम्ही जायचो आणि तिथल्या शाळेतल्या प्रचंड भिंतीवरती चित्र काढायचो. तर ही केवढी भिंत आहे बघताय ना तुम्ही. राजस्थानामध्ये उकाडा खूप असल्यामुळे त्यांना व्हेंटिलेशनची त्यांची एक वेगळीच पद्धत आहे. त्यांच्या उंच छत असतात आणि वरच्या भागात खिडक्या असतात, तशा या खिडक्या आहेत. आणि मग त्या खालच्या खिडक्या वरच्या खिडक्या सगळ्या सामावून घेऊन ते असं मोठं चित्र काढायचं, जे ते जवळजवळ 13 तास काम करायचो आम्ही. सकाळी जे लवकर जाऊन सुरू करायचो ते. आणि पोरं तर काय म्हणजे ती दमतच नाहीत, कधी मीच दमून जायचे पण पोरं नाही दमायची. असं ते हे एक चित्र आहे. हे पुन्हा हरणाच्या शिंगातून आलेलं झाड आणि त्याला लागलेली पुस्तक असंच आहे. नेक्स्ट, पोरी एवढ्या खुश होत्या आणि इतक्या मनापासून रंगवत होत्या. हे मग चित्र झाल्यावरती आम्ही एक फोटो काढला होता एकत्र. हा त्यांचा युनिफॉर्म होता, तो पण एका शाळेमध्ये आम्ही त्या युनिफॉर्म घातलेल्या मुलीचं चित्र पण काढलं. नेक्स्ट, हे चित्र काढताना ना मुलं खूप प्रश्न विचारतात किंवा आपापसात गप्पा मारतात आणि समजून घेतात ते चित्र, जे एरवी घडत नाही. म्हणजे एरवी चित्रच मुलं बघत नाहीत फार चांगली. आणि एवढं मोठ्या आकाराचं स्वतःच काढायचंय ते, आणि मेटाफोरी काहीतरी वेगळा विचार देणार, फार धमाल येते मुलांना. नेक्स्ट, हे अजून एका शाळेमध्ये अंधार इतका होता ना तिथे की हा फोटो नाही चांगला आलेला एवढा. ही ती युनिफॉर्म मध्ये बसलेली मुलगी आणि तिच्या बरोबर तिची आई. कारण अजूनही खेडेगावांमध्ये गेलं तर आया नसतात शिकलेल्या, आणि मुलींना असं वाटतं की आपली आई पण शिकलेली असावी. म्हणजे त्या मुली साधारण माझ्या मुलांच्याच वयाच्या होत्या ना, आणि मी त्यांच्या आईच्या वयाची थोडी मोठीच होते रादर. त्यांना ते खूप इन्स्पायरिंग वाटायचं की एक बाई येते आणि ती आपल्या बरोबर दिवसभर उभं राहून चित्र काढतीये आणि आपल्याला काहीतरी शिकलेली आहे बुवा. याच्यातून त्यांनाही वाटायचं की आपली आई अशी असायला काय हरकत आहे. दिस वॉज लाईक अ ड्रीम फॉर देम. अजून एका अगदी आदिवासी भागामध्ये आम्ही गेलो होतो आणि तिथे पण एवढी जायंट भिंत होती. बाप रे, खूप मोठी होती ही भिंत. नक्की म्हणजे तो दिवस अपुरा पडला आम्हाला. कसं बसं आम्ही पूर्ण केलं इतकं मोठं चित्र, खूप सुरेख झालं. ते तुम्ही बघाल उजवीकडे हत्तीच्या पाठीवर बसले त्याचं पिल्लू आणि तोंडेमध्ये पुस्तक धरलंय. नेक्स्ट, अशी ती घरामध्ये बसली आहे दोघ जण वाचन करत. पण ही सगळी शाळांमध्ये काढलेली चित्र आहेत त्यामुळे त्यांना वाचन ही घेऊया आपण. नेक्स्ट घेऊया. त्यांना ही थीम हवी होती की मुलं वाचतात, प्राणी वाचतात, पक्षी वाचतात. असं ते सुंदर चित्र तयार झालं, मला खूप आवडत. हे दुसरं एक आहे चित्र, त्याच्यामध्ये त्यांच्याकडे असे गुलाबी रंगाच्या ज्या विटा असतात ना दगडी,
त्याच्यावरती त्याच्या भिंतीवरती बसून ती वाचत बसली. हे खूप लाडकं चित्र आहे माझं. हे दोघ जण इतके गोड आलेत, फार सुंदर आलेत. तो सिंपल पण खूप छान. असे ते 5 जण सलग वाचत बसलेले दाखवले. हे त्यांच्याकडे उंटाच्या गाड्या तर असतात, पण उंटाच्या गाडीतून पुस्तकं कधी येत नाहीत, त्यामुळे ते त्यांना फार मजा वाटली की अरे उंटाच्या गाड्या पण अशा ट्रान्सफॉर्म होऊ शकतील. आणि हे तर माझं उजवीकडे तुम्हाला दिसेल. नेक्स्ट घेऊया. ही जी 3 मुलं उभी आहेत, त्यांचाच हा क्लोजअप आहे. आणि अशा मुली तर ठिकठिकाणी दिसतात आपल्याला, की मोठ्या बहिणी धाकट्या भावंडांची काळजी घेत आहेत. कुठून त्यांच्यापर्यंत पुस्तकं पोहोचणार आहेत असे चिंता वाटते, पण त्यांनाही त्या चित्राचा सहभागी करून घेणं, त्या चित्राचा भाग करून घेणं खूप महत्वाचं ठरतंय. हे अजून एका तिथल्या शाळेमध्ये हत्ती त्यांनी बघितलेले असतात, फेस्टिवल्सच्या वेळी त्यांच्याकडे येतात, आणि मग त्यांच्या अंबारीवरती पुस्तकं ठेवली आहेत, चित्रांचं साधनं ठेवली आहेत, असं हे चित्र काढलं. हे चित्र काढायला मला 2 मुलांनी मदत केली हा दिवसभर. नेक्स्ट. या दोघांनी दिवसभर मदत केली, आणि इतकं त्यांचं आउटस्कर्ट्स वरती होतं गाव. आउटस्कर्ट्स काय म्हणजे कुठच्या कुठे भलतीकडे गाव होतं. तिथे आजूबाजूला एकही दुकान नाही, एकही हॉटेल नाही. आमची खाण्यापिण्याची एवढी पंचायत झाली तिथे, पाणी कमी, पण या अशा ठिकाणी शाळा आहेत आणि मुलं सुंदर चित्र काढू शकतात. हे आहे आनंदवनातलं चित्र. आनंदवनामध्ये शीतल आमटे माझी खूप जवळची मैत्रीण होती, आणि 3-1 वर्षापूर्वी ती मला म्हणली की तू येशील का इथे आणि आमच्या भिंती इथल्याच मुलांबरोबर रंगवशील का. त्यासाठी मी गेले होते. आणि मग त्यांच्या मुखपतीर विद्यालयाच्या बाहेर ही अशी जायंट भिंत, उजवीकडच्या फोटोत तुम्हाला दिसेल की जवळजवळ 12-13 फुटी चित्र आम्ही ती काढलेली आहेत. तर चित्र काढली, हातात हात, खांद्यावर हात टाकलेली, झाडं अशी मैत्री अशी संकल्पना घेऊन ते चित्र एक काढलं. आणि इतकं उंच होतं की बांबूला आम्ही रोलर आणि ब्रशेस लावले आणि खालून रंगवत होते मी. हे तिथल्या महारोगी महिलांच्या वसतिगृहामध्ये आम्ही एक चित्र काढायचं. बरेच दिवस बोलत होतो दोघी जणी आणि ते शेवटी एके दिवशी जमून आलं. तिचं असं म्हणणं होतं की त्यांना स्वतःचे हात खूप विद्रूप आहेत, कुरूप आहेत, असं सतत वाटत असतं. तर त्यांच्या हाताच्या आउटलाईन्स मधून आपण काही चित्र करू शकतो का. तर प्रत्यक्षात त्यांना हातामध्ये ब्रश सुद्धा धरता येत नाही, पण मग त्यांच्या हाताच्या आउटलाईन्स वापरून आम्ही त्यांच्यासाठीच एक सुंदर चित्र काढलं. आणि त्यांना असं वाटलं की कितीही आपल्या हाताची बोटं झडलेली असली, कितीही विद्रूप आपल्याला वाटत असली, तरी त्याच्यातून खूप सुंदर आपण काहीतरी तयार करू शकतोय. हे आता परत आलोय आपण पुण्यामध्ये. पुण्याची बालभारतीची भिंत तुम्ही जर का घेतली असेल तर ती साधारण 4-1 वर्षापूर्वी पुणेकरांच्या सहभागाने मी ती रंगवली. जवळजवळ 250 लोकांनी पार्टिसिपेट केलं होतं, आणि आम्ही असं काहीच ठरवलं नव्हतं की कोणी यावं. येता जाता लोक थांबायची आणि पार्टिसिपेट करायची. खूप मजा आली त्या चित्राला, भरभरून त्याचं कौतुक झालं. अजूनही ती अप्रिशिएट होते भिंत, फारच मस्त झाली थीम रंगकाम. तुम्ही कधी गेलात सिम्बायसिस वरून सेनापती बापट रोडला तर जरूर बघा. ही भिंत मोठी आहे खूप. पुढचं घेऊया. हा त्याचाच भाग आहे. किती एकच चित्र वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण काढू शकतो आणि वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ते केवढं खुलून येऊ शकतो याचेच तुम्हाला आता. आता तुम्हाला पुस्तकं वाचणारी मुलं त्याची कदाचित माझ्या चित्रांची सवय झाली असेल त्यामुळे म्हणते मी हे. नेक्स्ट. हे सुद्धा तिथे डोअर स्टेप स्कूल म्हणून असतं, त्याच्या मुलींना घेऊन 1 जण आल्या होत्या आणि फारच मस्त रंगवलं त्या मुलींना. मी अख्खा हाती 5-6 जणी होत्या त्यांना देऊन टाकला, छान रंगवला. त्या अगदी खूप मोठ्या वयाच्या आजी आहेत आमच्या ओळखीच्या. अगदी हौसेनी माझ्या सगळ्या पेंटिंग ना येत असतात आणि कुठे कुठे ऑर्गनाइज पण करत असतात. फोटो आहे.
हा पुन्हा त्यातलाच भाग आहे. अशी एका वेळी सगळे जण रंगवतायत आणि माल करतायत, ती बघण्याजोगं असतात, उत्सव असतो तो चित्रांचा. हे निगडीला आपण चाललोय आता. निगडीची ज्ञानप्रबोधिनी शाळा जी आहे, त्यांनी मला बोलावलं होतं. त्यांच्या 12 वर्गखोल्या, 12 का 10 वर्गखोल्या आम्ही रंगवल्या आणि थीम सुद्धा अगदी आम्ही विचारपूर्वक सिलेक्ट केल्या होत्या. त्यातली आपण पटपटी चित्र बघूया थोडीशी. वेगळ्या वेगळ्या थीम्स आहेत आणि वेगळ्या वेगळ्या वयोगटाच्या मुलांनी. थोडं स्लो घेता येईल का, म्हणजे 10 सेकंद तरी बघूया एक चित्र, त्यामुळे ते कळेल काय आपण बघतोय ते. सी शोर अशी थीम आहे, त्याच्यात वाळवंट. 10 सेकंदांनी तुम्ही बदला आणि जिथे थांबायचं असेल तिथे मी सांगते. हे वाळवंट अशी थीम आहे. एवढे जायंट आहे बघा, त्यांच्या वर्गखोल्या आहेत त्या. हे हिमालय आणि 2 वेगळ्या स्टाईलचे मोर आणि पाऊस पडतोय असं चित्र काढलं होतं. हे त्यांच्या शिक्षिका आल्या होत्या बरोबर, त्यामुळे जास्त खास झालं हे चित्र. मोठ्या लोकांनी पेंट केलं असल्यामुळे रिफाइंड असं काम झालंय. हा मुंगी खाऊ एक हे असतो पँगोलिन म्हणून, त्याचं चित्र काढलंय. हे ओळखता येईल तुम्हाला, राजगडाचं चित्र काढलंय. हे पुन्हा ते संथाल आपण जे सुरुवातीला बघितलं तसं त्यांच्या एका क्लासरूम मध्ये काढलंय. पूर्ण करतानाचा फोटो हे. हा इथे जरा थांबूयात. हा आता आपल्याला आहे ना अजून थोडा वेळ, घेऊ मी का थांबूया काय करूया? नाही नाही तू घे तुझा वेळ. बर, 5 मिनिटात होईलच असं मला वाटतंय. हो, 5-10 मिनिटं काही झालं. हे ना पुण्यामध्ये बर्ड सँक्चुरी आहे जी कोणाला सहसा माहिती नसते. येरवड्याला स्मशानभूमी जी आहे ना गुंजन चौकात, त्याच्या मागच्या बाजूला ही बर्ड सँक्चुरी आहे. आणि आम्ही लहानपणी तिथे जायचो तेव्हा ती खूप सुंदर होती. तेव्हा मला वाटतं स्मशानभूमी नव्हती, फक्त कचरा डेपो होता शेजारी. पण आता स्मशानभूमी आणि कचरा डेपो त्यांच्या अतिक्रमणामुळे बर्ड सँक्चुरीचा खूप ऱ्हास झालाय. तरी सुद्धा पाण्यावरती पक्षी येतात, जरी आपल्या नदीमध्ये 0% ऑक्सिजन असला तरी सुद्धा तिथे अजून पक्षी येतात आणि स्थलांतरित पक्षी येतात तिथे, ते फार विलक्षण आहे. तर ती बर्ड सँक्चुरी आता मेट्रोचं जे काम चालू आहे ना त्याच्यामध्ये त्यांनी आगाखान पॅलेस वाचवण्यासाठी बर्ड सँक्चुरी सॅक्रिफाईस करायची ठरवली. ही 2-1 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही. आणि तेव्हा आमचे एक मित्र आहेत, त्यांनी त्याच्या अगेन्स्ट आवाज उठवण्यासाठी एक चळवळ सुरू केली होती. त्याचा भाग म्हणून हे आम्ही चित्र रंगवलं. आणि खर तर ही भिंत तुम्ही बघाल तर स्टोन वॉल आहे, पण त्याच्यावरती आम्ही रंगवायचं ठरवलं की सँक्चुरी आणि तिथले पक्षी आणि नदी असं ते चित्र आहे. आणि तिथे जवळजवळ पुणभरातली 200-100 लोक आली 2 दिवसात. आणि त्यातली अनेक जण म्हणले की इथे बर्ड सँक्चुरी, अच्छा आम्हाला माहीतच नाही. म्हणजे आपणच आपल्या आजूबाजूचा निसर्ग मारून टाकत असतो आणि आपल्याला काही कल्पनाच नसते की काय आहे आजूबाजूला, समजून घेत नाही आपण, इतके कोशात राहतो. तर आम्हाला तेव्हा खूप वाटलं हे की ह्याच्यातून बाहेर काढण्यासाठी सुद्धा पेंटिंगचा वापर केला पाहिजे मोठ्या स्केलला, की समजून तरी घ्या काय निसर्ग आहे आपल्या आजूबाजूला, केवढा रिच आहे. नेक्स्ट असं ते आम्ही स्टोन वॉल वरती मोठं चित्र काढलंय. आता असंच 10 सेकंदाच्या अंतराने बघूया काय स्लाइड. ते पक्षी तिथले जे असतात खास, थोडासा अभ्यास करून असे ते मी काढले होते तेव्हा. पेंटेड स्टॉक्स आहेत ते. ते वरती कचरा डेपो आहे, त्याचं सगळं ते घाण सुद्धा ओघळते तिथे, पण तरी आम्ही ते चित्र तिथे पूर्ण केलं. इथे जरा थांबूयात. हे रंगजा लिहिलेलं हे जे आहे ना,
नदीच्या पात्रामध्ये जी ड्रेनेज चेंबर्स आहेत ती आम्ही 2 वर्षापूर्वी रंगजा टीमनी रंगवली. हे अगदी फ्रेश पेंटिंग असतानाचा फोटो आहे. आता आपण परत 10-10 सेकंदाच्या बघूयात. पॉजनी कुठे थांबायचं असलं तर मी सांगते. हे म्हणजे बघण्याजोगीच आहेत ही चित्र. त्याच्यात काही खूप बोललं नाही तरी तुम्हाला बघायला नक्की आवडतील. हे बालगंधर्व ब्रिजच्या खाली जो रस्ता आहे तिथे काढलेले चित्र. मग नंतर ही आपल्याकडे पूर आला 2 वर्षापूर्वी तेव्हा सगळी बुडली होती चित्र आणि आता त्याच्यावर चिखल बिखल येऊन त्याला वेगळंच रूप आलंय. एक असं वरती चढून आम्ही चित्र काढतो. हाँ इथे थोडासा पॉज घेऊ आपण मोठा. हे SNTT जवळचे जो कॅनॉल रोड आहे ना तिथे हे मोठं चित्र आम्ही काढलं. आपला भारतीय नदी दिवस होता त्या दिवशी आणि जसं मी मगाशी म्हणलं की मनपाने चक्क नदी गाडून टाकून त्याच्यावरती रस्ता बांधलेला आहे म्हणून नदीचे स्मरण करण्यासाठी नदीची आठवण ठेवण्यासाठी तिथे नदीचं आम्ही चित्र काढलं. मजा आली चित्र काढताना. झालं ते पूर्ण झाली. तुम्ही कधी गेलात ना SNTT जवळ तर अवश्य बघा. ते फार मस्त आहे ते आणि अजूनही खूप छान टिकले 2 वर्ष होत आली तरी. हे पुन्हा नदी काठचं एक चित्र आहे. हा घेऊया पुढचं घेऊया आपण. हे आम्ही तिघींनी मिळून काढलं होतं रंगजाच्या कोर टीम मधल्या या दोन. अजून एक रंगजाचं वेगळं चेंबर. तुम्हाला सगळी नदीपात्रापाशी दिसतील. हे खूप वेगळं चित्र झालंय. घेऊया पुढचं घेऊया आपण. घुबडाचं जायंट चित्र काढलंय आम्ही. माझी मैत्रिणी सायली म्हणून आर्टिस्ट आहे ती पण माहिती असेल तुमच्यापैकी काही जणांना. दोघींनीच मिळून हे काढलं आणि इतकं उंच ती भिंत आहे की मला स्कूटर पार्क करून त्याच्यावर उभं राहून काढावं लागलं कारण काहीच नव्हतं आमच्याकडे. मग एकांनी आम्हाला स्टूल दिलं उंच आणि मग न डुगडुगता फिनिशिंग करतात. हे आयडियल कॉलनीचं ग्राउंड आहे ना त्याच्या जवळपास हे चित्र आहे. तुम्हाला कधी बघता आलं तर अवश्य बघा. मजा येते खूप जणांना बघायला. नेक्स्ट असं ते कोपऱ्यावरती आहे. नेक्स्ट मला असं वाटतं आपण इथे थांबलो तरी चालेल. फार काही नाहीये आता ह्याच्या पुढे. आणि तुम्हाला काही कोणाला विचारायचं असलं तर आपण प्रश्न घेऊया का. हो चालेल आबा. चालेल चालेल. कोणाला काही बोलायचं असेल हे फारच सुंदर आहे सगळं आणि मला एक विचारायचं होतं आभाला. हो जरूर जरूर विचारू. हा आभा आता हे आम्ही आता हे सगळे माइंड जिमच्या निमित्ताने खूप जण भेटतो आणि म्हणजे अर्थात आता हे कोरोनामुळे आपण आता ऑनलाईन चालू आहे पण नाहीतर आम्ही सगळेजण शनिवारी या हॉलमध्ये भेटतोच भेटत होतो. म्हणजे तर मला असं वाटतं की हे म्हणजे सिनियर हे फक्त नावाला आहेत म्हणजे वयानी मोठी झालेली मंडळी पण सगळ्यांचा उत्साह पाहता मला असं वाटतं की यांचा कसा उपयोग करून घेता येईल तुझ्या प्रोजेक्ट मध्ये. आणि माझ्या मते आता माझ्यासारखी बाई मला तर तू कुठेही सांगितलंस तरी मी येऊ शकते किंवा तुला म्हणजे काय मदत समजा म्हणजे मला तुझ्या इतकं येणार नाही पण जसं मला ते बघूनच इतकं मस्त वाटतंय की आत्ता अगदी हातात ब्रश घेऊन आपण सुरू करावा की काय असं इतकं मला ते आत्ता छान वाटतंय. तर मला असं वाटतं की तू या अशा सिनियरांचा कसा उपयोग करून घेशील असं काही तुझ्या डोक्यात आहे का. म्हणजे खरं माझी जी ओपन टू ऑल असतात ना पेंटिंग त्याला येतातच. सिनियर लोक सुद्धा येतात. अगदी 80 वर्षाचे लोक सुद्धा येतात जे फिट असतात ते. त्यामुळे आता करोनाचा थ्रेट संपला की जेव्हा आम्ही ओपन करू तेव्हा तुम्ही अगदी अवश्य या. मी ते अनाउन्सच करत असते. तुम्ही केव्हाही येऊ शकता. हो आणि तू कळव किंवा याचं काही अनाउन्समेंट असते का पब्लिकली किंवा असं की काही असं असं करते मी काय. हो काही वेळा न्यूज पेपर्स मध्ये पण देतो आम्ही जाहिरात. काही वेळा फेसबुक वर व्हॉट्सअप वरती काही ग्रुप्स मध्ये मी ते सर्क्युलेट करते. हा त्यामुळे आय मेक शुअर दॅट इट रीचेस यू. तुमच्या ग्रुप पर्यंत मी पोहोचवीन अनुराधा ताईं करवी किंवा नीलांबरी कडून. असं तुमचा नंबर मिळेल आम्हाला. हॅलो मी अनुराधा. नंबर देऊ माझा.
वा हे फारच सगळं फार ऑसम आहे, म्हणजे फार सुंदर तू लिहिलेसी चित्र आणि ऍक्टिव्हिटी म्हणून तर याला काय म्हणू मला शब्द सुचत नाहीये खरं तर. पण मला एक प्रश्न आला की हे रंग कुठले असतात, म्हणजे कारण हे ऊन पाऊस वादळ वारे टिकायला पाहिजेत, हो, आपले तर हे जे कुठले रंग स्टँडर्ड, वापरतेस तू याचे? हो स्टँडर्ड वॉल पेंट जे असतात ना, एशियनचे ऍपेक्स किंवा ड्युलक्सचे वेदर शील्ड, त्याच्यामध्ये हजारो शेड्स येतात. म्हणजे अच्छा हाँ, पेंट कंपनीज ज्या आहेत ना, इंडिगो पासून जी सुरुवात झाली, ते आता खूप त्याच्यात त्यांनी मॉडिफाय करत करत अतिशय उत्तम क्वालिटीचे आणि वेदर प्रूफ असे रंग आता काढलेले आहेत. आपल्या घरांच्या भिंतींना सुद्धा हे ऍपेक्स वापरलेले असतात, आणि बरोबर. भिंतींना जे बाहेरून रंग देतात ना चांगल्या दर्जाचे, तेच हे असतात. ओके ओके. म्हणजे म्हणजे ते मला काय ऍक्रेलिक. हाँ म्हणजे हे इतकं स्पेशलाइज्ड काम आहे की त्याच्यासाठी काही वेगळी केमिकल्स किंवा असं काही ऍड करावं लागतं का त्याच्यात, असा एक विचार आला होता मनात. नाही, ते सगळे ती कंपनीज रिस्पॉन्सिबिलिटी घेते. एशियनने खूप चांगले पेंट्स आता तयार केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही अगदी डोळे झाकून ते घेऊ शकता. ते ऍक्रेलिक पेंट्स असतात आणि त्यामुळे ते वॉटर सोल्युबल असतात, जे तुम्हाला त्याच्यात कुठलीही केमिकल्स वापरावी लागत नाहीत, थिनर्स वापरावी लागत नाहीत. तुम्ही फक्त पाणी त्यात ऍड करू शकता आणि दे आर सेफ ऑन स्किन. खूप महत्वाचं आहे. कारण मला ना आणखीन एक याच्यात सांगायचं वाटतंय की मी काही दिवसापूर्वी पाटण्याला गेले होते आणि पाटण्याला अशा सबंध भिंतीच्या भिंती मधुबनी पेंटिंगनी पेंट केलेल्या आहेत, म्हणजे ते बघून मी हो इम्प्रेस झाले होते की यस एअरपोर्ट पासूनचा जो रस्ता आहे तो तर मोठा चांगल्या वस्तीतला होता, तिथली तर हो खूपच सुंदर ती चित्र होती. पण हो गावांमध्ये अगदी आत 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 सुद्धा जिथे कुठे अशी सलग भिंत दिसेल तिथे हो अप्रतिम मधुबनी पेंटिंग्स काढलेली होती ती, म्हणजे हो फार सुंदर वाटलं होतं ते बघायला. तूही कदाचित यस बघितली असशील मी पण त्याचे फार. फोटोग्राफ्स बघितलेत. मी गेले नाहीये तिथे, पण मी त्याचे फोटोग्राफ्स बघितलेत, फार मस्त काढलेत. अप्रतिम ती आहेत, म्हणजे मला आता तुझं बघितल्यावर त्याची आठवण येत होती. तुझी अर्थात संकल्पना सगळ्या वेगळ्या आहेत पण फारच हो छान वाटलं. तुझं काम अमेझिंग आहे अँड आय विश यू ऑल द बेस्ट. थँक यू सो मच. आभा, नंबर देणार प्लीज? हो, नंबर सांगू. 9923. ऐकायला नाही आलो. नाईन नाईन टू थ्री 9923444 4 हाँ 01 01 94 यस. थँक यू, यस, खूप मोस्ट छान वेलकम. झालं सेशन, खूप थँक यू, इंटरेस्टिंग, थँक यू. हॅपी, व्हेरी हॅपी. यस, थँक यू सो मच. इट वॉज अ नाईस सेशन. मी थँक अंजली यू. देशपांडे, हा हा मधुर भाव सीनियर लिव्हिंग होम चालवते पिंपळी निलय जगताप डेरीला. अरे वा, माझ्याकडे मी पण आर्ट थेरपी म्हणून घेते, म्हणजे मी हौशी म्हणूनच कलावंत म्हणून घेते, बट युअर पेंटिंग आर जस्ट अमेझिंग. म्हणजे आणि आय रिअली वुड लाईक टू इन्व्हाइट यू आफ्टर कोविड पिरियड, कधीतरी तुम्ही नक्की जरूर नक्की, याच्या संस्थेमध्ये विजिट अगदी अगदी करायला. आवडेल मला, नक्की. हा, नक्की नक्की, चालेल. ओके, थँक्यू अनुराधा फॉर कीपिंग दिस गुड सेशन. थँक्यू सो मच. वेलकम. या, थँक्यू. आभासे खरंच खूप आभार, ते इतकी पिक्चर सुंदर आणि बघत राहिली खूप अशी सुंदर. होती, आणि त्याच्यात त्याची थीम, त्याच्या मागचा विचार हा पण मला खूप छान वाटला. एक तर सेन्सिटिव्हिटी डेव्हलप व्हायला हे एक चित्रकला हे माध्यम खूपच उपयुक्त आहे, आणि बहुतेक वेळेला ते म्हणजे आपण डे टू डे लाईफ मध्ये इतके व्यस्त असतो ना, तर या सगळ्याकडे जागरूकतेने बघणं आपल्याला जरा कठीण होतं. पण या माइंड जिमच्या प्लॅटफॉर्ममुळे मला असं वाटतं की म्हणजे मगाशी रेखाताई म्हणल्या तसं की हातात ब्रश घ्यावा आणि सुरुवात करावी, निदान आपल्या घरातल्या एका भिंतीपासून तरी सुरुवात करावी असं नक्की वाटायला लागलंय. पण आभा तू आज इथे आलीस, आणि हे इंट्रोडक्टरी आहे, मला एकदा ऑफलाईन तुला बोलवायला आवडेल, आणि मग आपल्याला जर का काही करून घेता आलं एखादी बेडशीट्स वरती किंवा ह्याच्यावरती, तर ते आपल्याला जास्त करून घेता येऊ शकेल असं वाटतंय मला. तर जेव्हा आम्ही चालू करू आमचं हे, जेव्हा हॉलमध्ये भेटू तेव्हा जरूरच आपण भेटूया, आणि आमच्याकडनं तू काही असं करून घेतलंस किंवा काही थीम सांगितल्यास किंवा तुझ्या टीम बरोबर आम्ही काही काम केलं तर आम्हाला ते जरूर आवडेल. खूप खूप मनापासून करूया. धन्यवाद. याचं रेकॉर्डिंग थँक्यू. झालेलं आहे,
ते मी अर्थातच ग्रुप वरती पाठवीन एक दोन दिवसात आणि त्यामुळे ते तुझ्याकडेही राहील आणि आम्हालाही ते वापरायला मिळेल. मनापासून धन्यवाद. पुढल्या शनिवारी असंच एक निसर्ग प्रेमीला घेऊन आम्ही येत आहोत. तर तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद, आभाचे आभार. आणि काळजी घ्या, कोरोनाची सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, आपापल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सकारात्मक राहा. ही रंगकाम जे बघितलंय आपण आज, तर आपणही खरं तर चेअरफुल आणि छान झालेलो आहोत. तर असाच तो आठवडा जाऊ देत अशी इच्छा. तर मनापासून धन्यवाद. चालेल, थँक्यू सो मच.